नमस्कार नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कमेंट करा आणि कुठून बोलताय हेही सांगा. तर आता आपला लाईव्ह सुरू होत आहे. लवकरात लवकर ज्यांनी ज्यांनी जॉईन नाही झाले त्यांनी प्लीज जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. पटापटा जॉईन व्हा. पटापटा जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. पटकन जॉईन व्हा, पटकन. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. मंडळी पटकन कमेंट करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. लवकरात लवकर जॉईन व्हा, पटापटा. तर माझ्या चॅनलबद्दल सांगते की माझं नाव आहे प्रीतिया आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले टुरिस्ट प्लेस म्हणजे कोकणातले कल्चरल व्हिडिओ आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असे दोन्ही कॉम्बिनेशन आहे माझ्या चॅनलवर. तसेच माझ्या लाईफमधले डेली शॉर्ट्स देखील आहेत. नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोली. तर पटापट जॉईन व्हा. आपण गप्पा मारायच्या आहेत. कालचा मी एक्सपिरियन्स सांगणार आहे जो माझ्यासोबत झाले आहे. नक्की तुम्हाला आवडेल तो एक्सपिरियन्स. मी शेअर केल्यानंतर तुम्हाला तुमची काय प्रतिक्रिया आहे नक्की मला सांगा. पटापट जॉईन व्हा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. जल्दी जल्दी कमेंट करने का, भूलने का नहीं, ज्वाइन करने का और लिखते करते जाना जॉइन जॉइन जॉइन. चला चला जॉईन व्हा, जॉईन व्हा, जॉईन व्हा. जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा. आईचं प्रेम, बहिणीची माया, सुखी ठेव गणराया. हॅलो गणपती बाप्पा मोरया. ओमकार आठवले, वाशिम पोलीस, नमस्कार. लाईक डन म्हणतोय. थँक्यू, थँक्यू सो मच. पटापटा जॉईन व्हा. जल्दी ज्वाइन होने का, लेट करने का नहीं. गणपति बाप्पा मोरया, गणपति बाप्पा मोरया. जल्दी ज्वाइन होने का, लेट करने का नहीं, नहीं तो क्या होगा. पट पट पटापट. वाशिम पोलीस, येस वाशिम पोलीस आपल्या चॅनलला जॉईन झाले आहेत. पटापटा जॉईन व्हा आपल्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोली. तर मी माझ्या लाईफमधला कालचा एक्सपिरियन्स सांगणार आहे. बापरे, माझ्यासाठी तो खूप मोठा होता. ऐका पटकन. रिक्षावाला खरा पोलीस, येस रिक्षावाला खरा पोलीस का, बरोबर. पटापटा जॉईन व्हा मंडळी, पटापटा जॉईन व्हा आपल्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला जॉईन व्हा लवकरात लवकर. कमेंट करा, कमेंट करणे का, भूलने का नाही. बहिणीचं प्रेम, बहिणीचं प्रेम कसं असतं तुम्ही सांगू शकेल का. ज्ञानेश्वर घोरपडे, ज्ञानेश्वर दादा नमस्कार, स्वागत आहे. ज्ञानेश्वर दादा स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, लाईक करत राहा, लाईक करत राहा. ज्ञानेश्वर दादा स्वागत आहे खूप खूप. काय करताय, बरे आहात का, बरे आहात ना.
पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा. उमेश रोकडे दादा म्हणताय जय भीम नमो बुद्धाय. कुठून आहात आपण? नमस्कार दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता चालू आहे जम्मूवरून चालू आहे. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन असाल तर. उमेश दादा तुम्ही कुठून आहात? नमो बुद्धाय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कसे आहात सर्वजण? ज्ञानेश्वर दादा हाय, नमस्कार. सैनिक आहे ताई. ज्ञानेश्वर दादा तुम्ही सैनिक आहात का? वा वा वा, खूप छान दादा. जय इंडियन आर्मी, जय हिंद. जय हिंद हा किती शब्द भारी आहे ना, खूप भारी आहे यार. काल आम्ही गेलेलो बॉर्डर 2 बघायला. अक्षरशः तर माझे तर मला बोलले मिस्टर तू कसे, तुला आणायलाच नको होतं असं बोलले शेवटी मला. जय नमो बुद्धाय. आपण कुठून आहात? उमेश दादा मी आहे कोकणातून. उमेश दादा तुम्ही कुठून आहात? पुण्यातून का? वा वा वा, मी कोकणी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. खूप खूप स्वागत आहे उमेश दादा. चॅनलला जॉईन व्हा. माझं रोज लाईव्ह असतं या टायमिंगला, 11:15 वाजता असतं, पण आज जरा प्रॉब्लेम होता, म्हणजे कामं झाली नव्हती, त्यामुळे मला लेट घ्यावं लागलं. खूप खूप स्वागत आहे. गुमनाम आशिक लाईक 2 नंबर डन. थँक्यू थँक्यू गुमनाम आशिक. कुठून आहात आपण? गुमनाम आशिक आप कहाँ से हो? शिट्टी वाजली आमच्या कुकरची. मंडळी पटापटा कमेंट करा. पटापटा कमेंट करा मंडळी, पटापटा कमेंट कराल. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि कुठून आहात नक्की सांगा. उमेश दादा तुम्ही पुण्याला का जॉब करता का? वाशिम पोलीस. हे देखो, हे सगळे वाशिम पोलीसचेच आहेत वाटतं. गुमनाम आशिक. गुमनाम है कोई. प्रीतम दादा हजर झाले आहेत. ओम साईराम, ओम साईराम दादा, ओम साईराम. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे प्रीतम दादा. एक मिनिट आली. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज कमेंट करत राहा आणि सांगत राहा तुम्ही कुठून आहात. पटापटा पटापटा करा कमेंट, पटापटा करा, पटापटा करा लवकरात लवकर. जॉईन व्हा आपल्या चॅनलला. प्रीतम दादा म्हणते मजेत. काय आज काय बनवलं आहे जेवण? आटा मळून ठेवला आहे, मूग कुकरला लावलेत, त्याची आमटी बनवणार आणि रोटी आणि पापड. गुमनागाशी हा, मग काय विषय हाय का? ओके, विषय तर काय नाही. पटापटा जॉईन व्हा सर्वांनी कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. मनोहर केळुसकर दादा म्हणतात गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा. मनोहर दादा स्वागत आहे. काय करताय मनोहर दादा? खूप खूप स्वागत आहे. प्रीतम दादा म्हणतात मस्त. सगळ्यांचा. मनोहर दादा तुमचा चहा नाश्ता झाला का? प्रीतम दादा तुमचा. आणि अजय आठवले तुमचा झाला का चहा नाश्ता? मनोहर दादा म्हणते आरामात. आरामात झाला का? आम्ही पण आता जेवून केला. 10:10 वाजता नाश्ता केला, कामं केली पटापटा, आंघोळ केली आणि लाईव्ह घ्यायला सुरुवात केली. तोपर्यंत कुकरला मी मूग लावलेत. मग नंतर लाईव्ह संपलं की करायचं जेवण आरामात.
उपवास आहे, गुरुवार आहे. ओके. प्रीतम दादा तुमचा नेहमी गुरुवारचा उपवास असतो का? मग उपवासाला काही खिचडी वगैरे केलात काय साबुदाण्याची वगैरे? साबुदाण्याची खिचडी वगैरे खाता का तुम्ही? मंडळी पटापटा लाईक करा यार. लाईकच होत नाहीयेत. फक्त 2 लाईक झाले आहेत. चेतन चेतना नमस्कार चेतनाताई. लाईक डन ताई म्हणते. चेतनाताई कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. स्वागत आहे. जय महाराष्ट्र. चेतनाताई जय महाराष्ट्र. कुठून आहात आपण? NSK म्हणजे नाशिक का? NSK म्हणजे शॉर्ट फॉर्म माहिती नाही मला म्हणून म्हणते. स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप स्वागत आहे. चेतनाताई तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे. प्रीतम दादा तुमचंही खूप खूप स्वागत आहे लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. जय महाराष्ट्र ताई. चेतनाताई म्हणतायत जय महाराष्ट्र. कशा आहात चेतनाताई? हो नाशिकची. ओके. नाशिकच्या आहात का? खूप छान ताई. खूप छान. काय मग जेवण वगैरे झालं तुमचं? बनलं? माझ्या तर नुकत्या कुकरला शिट्ट्या लावल्यात. झालं का तुमचं नाश्ता वगैरे? बाकी तर मी कालचा माझा एक्सपिरियन्स सांगते. चेतनाताई म्हणते मी पण न्यू चॅनल चालू केलंय. हो का चेतनाताई? मला कमेंट करा. मी तुम्हाला सपोर्ट करते. ओके. मला कमेंट करा. मग मी तुम्हाला सपोर्ट करते. कोणती काय कॅटेगरी आहे तुमच्या चॅनलची ताई? चेतनाताई म्हणतात नाही आज उपवास आहे. ओके. आज सर्वांचं गुरुवार वगैरे उपवास असतात ना. खूप खूप स्वागत आहे. उपवास पण केला पाहिजे यार. मी पण सोमवार धरायला सुरुवात केली आहे. चेतनाताई म्हणतात मी ब्लॉग बनवते. ओके चेतनाताई चालेल मी नक्की तुम्हाला जॉईन होते. मानसीचं पण चॅनल आहे. तिची पण माझ्या चॅनलला शॉर्टला वगैरे कमेंट आहे. तिथं जाऊन तुम्ही पण तिला जॉईन व्हा आणि तिच्या ह्याच्यावर कमेंट करा. ती पण तुम्हाला जॉईन होईल बघा. इथं एकमेकांना सपोर्ट करायचा आहे. बाकी काय आहे ना. हाय मानसी. मानसी स्वागत आहे. चेतनाताई म्हणते नाही आज चतुर्थी आहे. आज संकष्टी आहे. आज संकष्टी आहे का चेतनाताई? आम्हाला तर घरी असलं की ना सगळं माहिती असतं. इथं राहिलं ना की काहीच माहीत नाही. आम्ही सध्या जम्मूला आहोत त्यामुळे इथलं घरी काय असतं तेच माहिती नसतं आणि कॅलेंडरमध्ये सकाळी-सकाळीच बघणं होत नाही आणि आपण घरी असतो तेव्हा सगळी सांगतात की आज संकष्टी आहे, असं करायचं. आमच्याकडे रोज म्हणजे संकष्टी किंवा अमावास्या चेतनाताई म्हणतात नक्की ताई लाईक डन. मानसी चेतनात पण ताई आहेत. त्या तुलाही जॉइन करतील. तुला कमेंट पण करतील. तूही त्यांना चेतनाताईंना जॉइन कर. त्याही नवीनच आहेत आपल्यासारख्या. मानसी बोलते, "हो, आज उपवास आहे." हां, माझा तर नाही आहे. मी फक्त अंगारकी पकडते. माझी एक बहीण आहे ताई, तिला पण सपोर्ट करा प्लीज. हो का चेतनाताई? मला जॉइन करायला सांगा आणि मी त्यांना मग कमेंट करायला सांगा. मग हाय म्हणजे एखादी व्हिडिओवर कमेंट करायला सांगा आणि तुमचं नाव टाकायला सांगा चेतनाताई म्हणून. मग मी त्यांना जॉइन करते. मानसी बोलते, "ओके चेतनाताईंना सपोर्ट करते." ओके, ओके मानसी. थँक सो मच. चेतनाताई म्हणते, "पूनम जगताप आयडी आहे तिची." मला आता शोधायला नाही भेटणार चेतनाताई. तुम्ही प्लीज त्यांना सांगा. म्हणजे मग तुम्ही माझी लिंक वगैरे शेअर करा. मग त्यांना भेटेल बघा. चेतनाताई म्हणतायत, "नक्की ताई." ओके चेतनाताई, थँक सो मच लाईव्हला आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. प्लीज पटापटा कमेंट करा. लवकरात लवकर सर्वांनी जॉइन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आपलं लाईव्ह पटापटा पुढे जाईल. प्रत्येकाला सपोर्ट भेटेल.
कारण सपोर्टशिवाय कोणत्याही गोष्टी शक्य नाही आहेत. कोणत्याच गोष्टी शक्य नाही. एकमेकांना आपण मराठी माणसं आहोत, एकमेकांना पुढे घेऊन जायला पाहिजे. तरच कुठेतरी आपण पुढे जाऊ शकतो. एकमेकांचे पाय खेचून वगैरे पुढे जाता येत नाही. चेतनतेमध्ये तुम्ही कुठल्या ताई? ताई मी कोकणातली आहे. कोकणची माणसं आम्ही. कोकणची माणसं आहोत आम्ही. कोकणची माणसं साधी-भोळी. मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी-भोळी चॅनलला. मी जरा नेल पॉलिश लावते. यार स्वतःला ना टाईम द्यायला वेळच भेटत नाही या कामाच्या ह्याच्यामुळे, व्यापामुळे. सगळं पोरांचं करा, घरातलं करा, आपल्यासाठी वेळच भेटत नाही. तर म्हटलं आज छान छान माणसांबरोबर गप्पा मारता मारता थोडंसं नेल पेंट पण लावूया. बरोबर ना मंडळी? साधी भोळी. कोकणची माणसं साधी भोळी आहेत की नाही ताई? साधी भोळी. साधी म्हणजे मला प्रत्येकाला असं हेल्प करायला पण आवडतं आणि मेन म्हणजे प्रत्येकानेच प्रत्येकाला हेल्प केली तर प्रत्येक जण पुढे जाऊ शकतं. हे मेंटॅलिटी ठेवायची. काय करतं आता हे बघा. नेल पॉलिश लावते. होय महाराजा गो बाय. स्वप्नील नाक. हाय स्वप्नील दादा, नमस्कार. स्वागत असा तुझा माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला तुझा खूप खूप स्वागत असा. माझा चॅनल पुढे जाऊन रे महाराजा. म्हणा की होय महाराजा. माझ्या चॅनलवर खूप व्ह्यूज येऊ दे रे महाराजा. होय महाराजा. मानसी कुठे गायब झाली? होय महाराजा. म्हणा की बाकीचे पण 4 मेंबर असत कोण त्यांनी पण म्हणा होय महाराजा. महाराजा. चेतना ताईमध्ये ताई कमेंट केली मी. ओके मी लाईव्ह संपल्यानंतर तुम्हाला जॉईन होईन. चेतना ताई प्लीज काय म्हणते ते तुम्ही लाईव्ह वगैरे सुरू केलात का? चेतना ताई लाईव्ह वगैरे घ्या, त्यानेही तुम्हाला खूप हेल्प होईल. नाही ना. मानसी बोलते तेच बोलते खाली बघून काय करतेस? नको तर नेलपेंट लावायचा प्रोग्राम चालू आहे वय. अगं मला भेटतच नाही ना टाइम. म्हटलं खूप दिवस नाही लावली. त्या दिवशी एकदा लाईव्ह असतानाच लावलेली, चालू संध्याकाळचं लाईव्ह चालू होतं तेव्हा लावलेली. म्हटलं आता लावूया जरा. तुम्ही काय मंडळी जरा काय मला बोलणार नाही, त्यामुळे म्हटलं आता लावूनच घेते थोडीशी नेल पेंट. चेतनाताई अजून एक्सपिरियन्स नाही एवढा. चेतनाताई किती सबस्क्रायबर झाले तुमचे? लाईव्हचा ऑप्शन आलाय का तुम्हाला? लाईव्हचा ऑप्शन आलाय तर लाईव्ह घ्यायला बिंदास लागा, काही टेन्शन नाही. जर एखाद्याची बॅड कमेंट आली तर त्याला टाइम आउट द्यायचा आणि घ्यायचं, पाठी नाही हटायचं. 177. वाव खूप छान गोष्ट आहे चेतनाताई, घ्या तुम्ही बिंदास. हा मग घ्या ना चेतनाताई. पहिलं जरा फेस हाईड करून घ्या, कॅमेरा बंद करून, नंतर अशीच घ्या कॅमेरा, फेस टू फेस घ्या. गोपरे गोपरे गाल. थँक्यू गोपरे गोपरे गाल. चेतनाताई म्हणतायत स्वप्नील दादा म्हणजे सध्या पाहिलं का आपल्या संकासूर बद्दल चुकीचं दाखवून कोकणी माणसांचं मन दुखावलं आहे देवखेळ या वेब सिरीज मध्ये. ओके देवखेळ कुठे आहे? कुठे आहे वेब सिरीज? कुठल्या याच्यावर आहे? अगो माय कमेंट हाईड होतले काय? कसे जातात हाईड? बघते हा मी. सध्या पाहिलं का संकासूर बद्दल चुकीचं दाखवून कोकणी माणसाचे मन दुखावले आहे देवखेळ या वेब सिरीजने. ह्यांना हक्क कोण देता कोकणाबद्दल?
मी या साईडने अंधार आहे आणि या साईडने उजेड आहे म्हणून येते. ओके. हाईड कमेंट बघो. बघितलं जी5 वरती आम्ही सध्या बघणं नाही काय चालला काय नाही तर माहितीच नाही. मानसी तू बघतो गो, तू बघत काय? लगे जा गले के हसी रात हो न हो. झालं का काम सुनीता ताई? हो सुनीता ताई झालं. लाईव्ह सुरू केलंय. पटापटा सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. आणि तुम्ही कुठून आहात नक्की सांगा, मग मी सांगेन मी पण कुठून आहे ते. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. स्वप्नील दादा म्हणतोय अगो माय, त्यांनी शूट वेळी गावातील लोकांना संकासूर बद्दल बायोग्राफी करतो असं सांगून शूट केलं व शो मध्ये तो खुनी आहे असं दाखवलं. बघूच लागत बघते मी काय आता. यार कोकणातलं नाव खराब केल्याने ना त्यांका मिळेंका मारू गया धरून. सुनीता ताई म्हणते काय करत आहात? सुनीता ताई नेल पेंट लावली बघा. नेल पेंट लावत बसलेली लाईव्ह घेता घेता. चेतनाताई म्हणतात मी मानसी ताईला सबस्क्राईब केलंय. मानसी तुला चेतनाताईंनी सबस्क्राईब केलंय. चेतनाताई सुनीता ताई आहेत या, तर त्यांनाही तुम्ही करा, त्याही तुम्हाला करतील बघा. सुनीताताई चेतनाताईंचं पण नवीन चॅनल आहे आणि चेतनाताई सुनीताताईंचं पण चॅनल आहे एज्युकेशनबद्दल, म्हणजे छान छान ट्रिक्समधून सुनीताताई मुलांना शिकवतात. तर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी वगैरे उपयोगात येईल. आणि जरी नाही आलं तरी तुम्ही त्यांना करा जॉईन, म्हणजे तेही तुम्हाला जॉईन करतील, सपोर्ट करतील. ओके सुनीताताई, मानसीताई, चेतनाताई, सुनीताताई म्हणून ज्या पण कमेंट माझ्याकडे आहेत माझ्या चॅनलला जाऊन तिथंही तुम्हाला भेटतील या ताईंच्या कमेंट. तिथून त्यांना जॉईन व्हा आणि तुम्ही कमेंट करा, म्हणजे तेही तुम्हाला जॉईन करतील. चेतनाताई म्हणते केली आहे कमेंट पण. कोणाला? सुनीताताईंना करा, सुनीताताईंना, त्याही तुम्हाला करतील बघा जॉईन. मानसी बोलते ओके बघते ताई, रिटर्न करते, थांबा थोडा वेळाने, लगेच केलं तर सब उडतील. ओके ओके. स्वप्नील दादा म्हणते तो दिग्दर्शक जाऊन माफी मागतोय, गुहागरमध्ये शूट झालं आहे पण नमन मंडळ ही वेब सिरीज बंदसाठी मागणी केली आहे. बंद झालीच पाहिजे. हा चुकीचं दाखवताय तर बंद झालीच पाहिजे यार. का चुकीचं दाखवताय तुम्ही? कारण चुकीचं दाखवल्यामुळे एखाद्या कोकणातली माणसांबद्दल गैरसमज होऊ शकतो निर्माण. चेतनाताई म्हणतात ओके ताई. मानसी बोलते स्वप्नील दादा खयचे असात गो. स्वप्नील दादा तुम्ही खयचे असात नक्की सांगा. नाव काय आहे चॅनलचं? करते मी पण जॉईन. सुनीताताई त्यांनी माझ्या नवीन कुठल्या केलात? चेतनाताई तुम्ही कोणत्या शॉर्टवर कमेंट केल्या ते सांगा, म्हणजे त्याही तुम्हाला जॉईन करतील. स्वप्नील दादा म्हणते मानसी माय आम्ही बी कोकणातलो असा. होय कोकणातले, पण खैले कोकणातले ता विचारतात तुमका. हाय श्रेया, स्वागत आहे तुझं. कशी आहेस तू? हाय श्रेया. मानसी बोलते बरा बरा स्वप्नील दादा, आम्ही गुहागरचे असो. ओके मानसी सांगता स्वप्नील दादा आम्ही गुहागरचे असो. अजून कोण गुहागरचा असा काय कोकणातला? कमेंट करा लवकरात लवकर. जल्दी जल्दी कमेंट करने का, लेट नहीं करने का. पट पट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होगी, अंदर आएगी पट पट पटापट. खय कोकणातले असो विचारतय स्वप्नील दादा. स्वप्नील दादा अरे खय कोकणातलो? कोकण येदा मोठा असा, त्याच्यातलो खयलो तू? खयच्या गावचो सांग की. सगळे कोकणातले आहेत, लातूरचं कोणीच नाही. सर लातूरचं कोणी आहे का तर नक्की सांगा. सुनीताताई लातूरच्या आहेत,
स्वप्नील दादा म्हणते मानसी माय प्रीती माय काय बोलती माहिती का सीसीवर कोणी फॅमिली मधले बसून बघित नसतले ना गपचूप. माझ्या फॅमिली मधले बघीनच मी काय वेगळा बोललंय काय? मी थोडंच काय वेगळा बोलले. माझ्या घरातल्यांका माहिती आहे माझं चॅनल असा ता. माझ्या नवऱ्याक माहिती असा, नवऱ्यानंच खोलून दिल्या. माका कोण कुठलोच प्रॉब्लेम नाही. स्वप्नील सुनीता माऊली आमच्या कोकणात स्वागत असा खूप खूप वाला. थँक्यू सो मच. सुनीता ताई आमच्या कोकणातच येऊन राहतले. मी त्यांना सांगले आमच्या कोकणात ये मस्त. प्रीतम ताई दादा म्हणतायत बरोबर येस, लपून छपून कुठलं काम नाही. पूनम ताई म्हणतायत राधे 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 राधे. पूनम ताई नमस्कार, न्यू सबस्क्रायबर. थँक्यू सो मच पूनम ताई. काय करताय तुम्ही, कसे आहात तुम्ही, कुठून आहात नक्की सांगा. स्वप्नील दादा म्हणतायत अगो मानसी माय मी रत्नागिरी देवरुखचा असा. बघितलंस मानसी, देवरुखचो असा रत्नागिरीचो दादा. संतोष दादा म्हणतायत नमस्कार. नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे. संतोष दादा नमस्कार. आज मी खीर बनवणार नाहीये. संतोष आता खैसून असा लायू. संतोष दादा मी असे जम्मू काश्मीर वरून लायू. चेतना ताई म्हणजे ताई माझी बहीण आली बरं का. ओके, तुमची बहीण आहे का ती पूनम ताई जगताप. ओके ओके पूनम ताई नमस्कार, स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. पूनम ताई तुम्हीही माझ्या चॅनलला एखादी कमेंट सोडा म्हणजे मी तुम्हाला सपोर्ट करेन. चेतना ताई म्हणतायत संतोष म्हणतात आता खचून लाई. ओके चेतना ताई म्हणते पूनम ताई माझी बहीण तेच सांगत होती. ओके चेतना ताई, त्यांनाही मी सांगितलंय की कमेंट सोडा म्हणजे मी त्यांना जॉईन होईन. आणि मानसी चेतना सॉरी पूनम ताई आहेत त्यांनाही तू जॉईन कर, त्याही जॉईन होतील. मग तुला एकमेकांना जॉईन करा सर्वांनी. सुनीता ताई म्हणते मी तर मालवणी भाषा आवडते. हो सुनीता ताई माझ्याकडनं मालवणी भाषा शिकतायत. पूनम ताई म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार पूनम ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं. तुमचं कसं चॅनल आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये? मानसी बोलते बरा चला बाय बाय, मी जाते आता माझ्या कामाला. ओके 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 मानसी ओके. प्लीज एकमेकांना जॉईन करून घ्या सर्वांनी. मानसी पूनम ताई आहेत त्यांना जॉईन हो. पूनम ताई इथं सुनीता ताई आहेत जानकेवाड, त्यांनाही तुम्ही जॉईन व्हा म्हणजे त्या तुम्हाला रिटर्न देतील, त्याही माझ्या खास आहेत. मानसी बोलते संतोष दादा म्हणतात माका वाटला गावाक इलय. गावाक नाही हो दादा, गावाक मी मे महिन्यात जातलोय. गरमीत आंबे खाव. मानसी बोलते संतोष काका नमस्कार. संतोष काकांना नमस्कार करते मानसी. स्वप्नील दादा मध्ये सांभाळून जातला मानसी माय कडेकडेन. कडेकडेन जा. मानसी बोलता नमस्कार. संतोष थंडी गेली, थंडी खय गेली असं तर अजून जाऊक नाही. संतोष दादा पूनम ताई म्हणताय ब्लॉगिंग करते. ओके पूनम ताई, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. पूनम ताई तुम्ही माझ्या चॅनलला एखादी कमेंट सोडा म्हणजे तुम्हाला मानसी आणि सुनीता ताई जॉईन होतील, मग तुम्ही त्या दोघांना व्हा, चालेल का? संतोष दादा म्हणतायत मानसी बाय नमस्कार. मानसी बाय नमस्कार. ओमकार दादा नमस्कार, स्वागत असं तुझा आपल्या चॅनलवर, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलवर. कसं असं आहे ओमकार दादा, बरोबर? मी पण व्हिडिओ शूट करते आता. ओके सुनीता ताई करा. मानसी बोलते होय तर स्वप्नील दादा कडेन नाही जाऊ गावाचो, मी हय मुंबईक असंय, माका आता ट्रेनने जाऊचा लागतला. स्वप्नील दादा आता ट्रेन मध्ये बिचारा कसा कडेन जातला. ओमकार दादा म्हणतोय नमस्कार मानसी ताई. ओमकार दादा म्हणतोय मानसी नमस्कार मानसी ताई. सुनीता ताई म्हणतात बाय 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 सुनीता ताई. मानसी बोलते अरे ओमकार दादा नमस्कार, कसे आहात?
अरे ओमकार दादा, नमस्कार. कसे आहात? असं विचारायचंय. ओमकार दादा निवांत, निवांत. काय रे आज सुट्टी आहे तुला का? निवांत आहे ती? पूनमताई म्हणतायत कमेंट केली आहे ताई. ओके पूनमताई, मीही तुम्हाला जॉइन होते आणि मानसी आणि सुनीताताई तुम्हीही त्यांना जॉइन व्हा आणि त्यांच्या चॅनलवर कमेंट सोडा. सपोर्ट म्हणून एक सपोर्ट म्हणून टाकून कमेंट सोडा. मग त्याही तुम्हाला दोघांना जॉइन होतील. ओके, ओके. लाईक डन. पूनमताई असे येत जा माझ्या लाईव्हला म्हणजे तुम्हालाही सपोर्ट भेटेल. मी तर आजपासून ठरवलंय की प्रत्येकाला सपोर्ट करायचा. काल मला एक दादा भेटले. अ, त्यांचं नाव काहीतरी आहे बाबा, शर्मा दादा आहेत म्हणून मराठीच आहेत ते. तर ते बोलले ना मला खरंच खूप भावलं. त्यांचे आता 45 का 46 सबस्क्रायबर झालेत. 45 का 46,000 म्हणजे 1000 आणि ते सांगत होते की तेव्हा जेव्हा त्यांचे 100-200 सबस्क्रायबर होते ना, तेव्हा त्यांनी लोकांनी त्यांनाही असाच सपोर्ट केला. मग तेही तोच विचार करतायत की आता माझे जेव्हा जास्त झालेत ना, आता त्यांचे 46-45 चॅनल मॉनिटाईज वगैरे झालंय मस्त. तर ते म्हणतात की मी सर्वांना सांगत असतो की म्हणजे त्यांच्या चॅनलवर जर कोणी आलं तर त्यांना सांगतात की एकमेकांना सपोर्ट करा. तू त्यांना सपोर्ट कर, मी त्यांना सपोर्ट करते असे सांगतात. ते मला खरंच खूप भावलं. खरंच खूप भारी आहेत. ओके स्वप्नील दादा, मानसी बोलते. स्वप्नील दादा म्हणतायत, "अगो लाईव्हवरील आपला बोलणं ऐकून संतोष मामानं गावाक इलेची फिलिंग आली असा." हो का संतोष दादा? आमचं बोलणं ऐकून तुम्हाला गावी आल्याची फिलिंग आली का? माझं काय तुझं बोल. का रे घरी बरे आहेत ना तुझे आई पप्पा? चेतनाताई म्हणते सुनीता ताईंना पण कमेंट केली मी. ओके चेतनाताई जॉईन झालात ना म्हणजे त्याही तुम्हाला करतील बघा. माझ्या शेजारीच राहतात त्या, मी सांगेन त्यांना. सांगितलंय त्या करतील तुम्हाला. प्रीतम दादा मला हसतायत. सुनीताताई म्हणतात तुमच्या लाईव्हला आल्यानंतर परत जाण्याची इच्छा होत नाही. थँक्यू सुनीताताई. हेच मला म्हणजे जे तुम्ही सर्वजण बोलता ना, की म्हणजे असं जे क्रेडिट देता, ते ऐकल्यानंतर खरंच मन भारावून जातं, की जरी कमी माणसं असली तरी जी माणसं आहेत ती खूप मोलाची आहेत. म्हणजे आता मानसी आहे, सुनीताताई आहेत, प्रीतम दादा आहेत, ओमकार आहे, संतोष दादा हे सगळे माझ्या पहिल्या प्रवासापासून ज्यांनी मला साथ दिली आहे ना, ते आहेत आणि आता आज जॉईन झाल्यात पूनमताई आणि चेतनाताई. ताई तुम्हीही अशाच लाईव्हला येत जावा. रोज 11:15 वाजता माझं लाईव्ह असतं. बेल आयकॉनवर क्लिक करत जावा जेणेकरून तुम्हालाही सपोर्ट मिळेल या गोष्टींचा. मानसी बोलते, हसते मानसी. ओमकार म्हणते आज खुश दिसलीस, लय लाडात येतेस. कोणाला सांगतोय रे ओमकार, मला की मानसीला? संतोष दादा म्हणते तुम्ही आंबे खाऊ गावाक येताच मग माका आंबा नाही मिळवचो. मिळतो लो तुमका पाठवून देतोय वय तर ये आमच्या गावाकडे. पूनमताई म्हणताय हो ताई. हो पूनमताई थँक्यू सो मच. एकमेकांना प्रत्येकाने सपोर्ट करा. मानसी बोलते गावाक जातलय एप्रिलमध्ये शिमगोसाठी. बघा मानसी गावाक चालला शिमग्यात जाव आणि आमका हयसरच ठेवता. आमची मेन शिगम्याकच परीक्षा असता पोरांची. पहचान कौन कौन है भाई पहचान? कोकणची माणसं साधी भोळी. पहचान कौन नहीं पहचाना भाई, कौन है आप? आप तुम्ही पुण्याचे असाय आणि पुरणपोळी माका घेऊन योग सांगत होतास वाटतं होय मा? मानसी बोलता स्वप्नील दादाचो चॅनल असा काय नाही. स्वप्नील दादाचो नाही बिचाऱ्याक टाइमच खंय भेटता. गुरुनाथ दादा नमस्कार. जय गुरुबा काका, जय गुरुबा काका. गुरुनाथ दादा खूप खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. संतोष दादा म्हणतात माझ्या सुनबाई बोलता सगळे आंबे घेऊन ये माका आंबे खाऊचे असत. होय संतोष दादा नक्की नक्की आंबे घेऊन येतो तुम्हाला. मानसी बोलते चला बाय बाय एव्हरीवन. बाय बाय मानसी. सुनीता ताई म्हणते हो ताई केलं मी जॉईन. चेतना ताईंना कमेंट पण केली. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. चेतना ताई सुनीता ताईंनी तुम्हाला जॉईन केलेलं आहे बघा.
स्वप्नील दादा म्हणतात काळजी घ्या, शुभ दिवस मानसी माय. मानसीला काळजी घ्यायला सांगतोय स्वप्नील दादा. बघ चेतनाताई म्हणतात थँक्यू ताई, म्हणतात तुम्हाला येते मी ताई, बाय. ओके चेतनाताई, बाय बाय. सुनीताताई म्हणते ऑलवेज वेलकम. ओमकार परी म्हणते मानसी ताई का ग जातेस, मी आलो म्हणून जाते का. ए मानसी ताई चाललीस का. पूनम ताई म्हणतात खूप छान बोलतात ताई. थँक्यू पूनम ताई, थँक्यू सो मच. सुनीताई म्हणते छान छान मॅथ ट्रिक शिका वेदऋषी एज्युकेशन चॅनलमध्ये. आणि ज्यांची मुलं लहान आहेत पूनमताई, म्हणजे तुमची लहान असतील किंवा चेतनाताईंची अजूनही कोणाची असतील ना, तर प्लीज सुनीता जानकेवाड वेदऋषी चॅनल आहे त्यांचं. एज्युकेशनच्या छान छान ट्रिक्स आहेत मॅथच्या, त्या म्हणजे हे करतात, शॉर्ट बनवतात आणि व्हिडिओ टाकतात. प्लीज तुम्ही त्यांना जाऊन चॅनलला जॉईन व्हा. वेदऋषी एज्युकेशन टाकलं की त्यांचं चॅनल दिसेल आणि हा त्यांचा फोटो आहे, तोच त्याच चॅनलला करा नक्की जाऊन. संतोष दादा म्हणते माका पण जायचा पालखी येतली गावा. संतोष दादा तुम्ही पण चाललाय काय. आमकाच व्हायचं, मी आम्हीच एकटी आज. ओमकार जिचं लाईव्ह सुरू आहे तीच. मी कधी लाडात आली. चेतनाताई म्हणतात खूप छान बोलतात ताई. थँक्यू चेतनाताई, थँक्यू सो मच. येत जावा, आम्हाला पण सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही पुढे जाऊ शकतो आणि आम्ही जर पुढे गेलो तर नक्की आम्ही तुम्हालाही पुढे घेऊन जाऊ नक्कीच. मी माझं सांगते. ओंकार दादा म्हणते ओके मानसी जा जा मग. संतोष दादा म्हणते माझी सुनबाई चिपळूणची असा. हो मग तुमका पण आंबे गावतले मग, टेन्शन नाही दादांका, संतोष दादांका. मानसी बोलता काल एवढी गर्दी होती ट्रेनला, मी बाहेर कॉर्नरला थोडी जागा होती, लटकून यावं लागलं बाई. मुंबईचं म्हटलंस ना आणि ट्रेन म्हटलीस की मला तर घामच फुटतो बाई. ओमकार दादा कोण असा पुण्याचं कोण आहे का इथं नक्की सांगा. ओमकार दादा म्हणते माका पण सांग ना. तुका पण काय सांगू, जॉईन हो, तुझं चॅनल कया. मानसी बोलते खूप गर्दी भेटते 6 नंतर यायला. हा ते तर आहे. पूनम ताईचा कोणता चॅनल आहे. पूनम ताईचा ब्लॉगिंगचा चॅनल आहे, ब्लॉग बनवतात वाटतं त्या. तर प्लीज एकमेकांना सर्वांनी सपोर्ट करा आणि पुढे चला. पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पट्टा करा कमेंट. विनोद दादा म्हणतायत हो विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. मानसी बोलते स्वप्नील दादा थँक्यू, सेम टू यू, हॅव अ ग्रेट डे अहेड. मानसीने छान बेस्ट विशेष दिले आहेत ओमकार दादाला. ओमकार म्हणते ओके चला ताईंनू राऊंडला जातोय. ओके ओमकार दादा सावकाश जा. विनोद दादा कसे आहात तुम्ही, लाईक करा चॅनलला आपल्या. मंडळी पटापटा. मी जाऊ की नको, मानसी बोलते मी जाऊ की नको. नको जाऊ तू थांब. मानसी नको जाऊ तू थांब ग, पोरी जरा थांब ग. रडू. प्रीतम दादा हसतायत. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला नवीन असाल तर जॉईन व्हा. तुमचंही नवीन चॅनल असेल तरीही जॉईन व्हा. संतोष मध्ये आज संकष्टी चतुर्थी असा. हा गणपतीच्या मंदिरात जाऊ काय संध्याकाळी ना, मोदक खाऊ गाव ते. भाकर तांदळाचं पीठ नाही माझ्याकडे, नाही तर मोदक करू गावले असते. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. पापा मोरया हरे पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. वरती माझी कमेंट हाईड झाली काय बघते. ओके हा. आज उपवास नाही काय. उपवास माझो नाही दादानू. नाही हो दादा, उपवास नाही. अंगारकी धरते फक्त आणि सोमवार. ला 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 ला. वा वा. गोड फुट्टाने खोबरन भेळ, साऱ्या प्रसादा
जगाची केली भेळ, करू रक्षण आणि भक्षण, तुझ माता तुझ पिता, बाप्पा मोरया हरे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा, तुझ सुख करता. अजून एक दुसरी कमेंट आहे, गावाक जायचं असा माका. आता मी म्हटलंय शिगम्याक मी गावाक जातलय. बाय बाय सुनीता ताई, करा व्हिडिओ करा. बाय बाय, येते मी थोड्या वेळाने. पट्टा पट्टा ज्वाइन करने का, टाइम नहीं लगाने का, जल्दी जल्दी कमेंट करने का. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. अजून एक सांगायचं राहिलं, काल मी बॉर्डर 2 पिक्चर बघायला गेलेली. आधीच मला जायचं नव्हतं बॉर्डर 2 पिक्चर बघायला, कारण मी 1 बघितला होता आणि त्यामध्ये मला लहानपणी बघितला, पण अजूनही तो माझ्या इथं काळजात आहे. आणि दुसरं कारण म्हणजे खुशी, परी आणि माझे मिस्टर जाणार होते. तर त्यांचं जायचं ठरलं आणि शेवटच्या 5 मिनिटात मी तयारी केली. म्हणजे खुशीला जायचं होतं, पण तिला माझ्याशिवाय जायचं नसतं. हाईट झाली काय बघते दादा. आता परत केली. नवीन जोडप्याक पालखीच्या पाया पडाक घेऊन जाऊचा असा. ओके, म्हणजे तुमच्या मुलाचं लग्न झालं तेंका घेऊन जाऊचा काय? वा वा वा. हा घेऊन जाऊ. ह्याच्यात दिसणार नाही मग माका ना, ह्याच्यावर जाऊचं लागतं चॅनल ऍक्टिव्हिटी मध्ये, तिथं दिसतं. ताई एक विचारू का? हो प्रीतम दादा, विचारा. प्रीतम दादा बिंदास विचारा. तर मग शेवटच्या 5 मिनिटात खुशीची आणि माझी तयारी झाली. गेलो आणि स्टार्टिंगला पिक्चर थोडंसं कॉमेडी वगैरे असा मस्त असा, म्हणजे जा जम्मूमध्ये घडला, जम्मू काश्मीरमध्ये जा 1971ला घडला त्या दाखवलेला होता सगळा. तर झाला, आम्ही बघितलो, अर्धो पिक्चर बघितलो. पण ना, मी एक आर्मी वाईफ असल्यामुळे ना, माझ्या काळजात तो पटकन असो, म्हणजे जामानी आली का आईचं नाव कसं येतं सांग. जामानी आली का आई नाव कसं येतं सांग ना. जामानी म्हणजे काय दादा? मला काय प्रश्नच नाही कळला. जामानी आली का आईचं नाव कसं येतं सांग ना. जांभई आली का? मला परत आली. तुम्ही नाव घेतलं आणि मला आली. ना, मला तर येत नाही. मी जांभई घ्यायला आल्यावर आईचं नाव. हाय समर्थ, स्वागत आहे समर्थ. प्लीज डबल टॅप करा, सर्वांनी डबल टॅप करा. तर मी काय सांगत होती, मग आम्ही पिक्चर बघायला गेलेलो. RKG, जय हिंद. कसं चाललंय तुमचं, बरं आहे का? हो दादा, कुठून आहात तुम्ही? जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वागत आहे. NKG, स्वागत आहे तुमचं. मी कोकणातली आहे, तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. विलास दादा म्हणतात, हॅलो ताई, गुड आफ्टरनून, कशा आहात? विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. तर विलास दादा धन्यवाद, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी NKG प्लीज चॅनलला लाईक करा. विलास दादा प्लीज चॅनलला लाईक करा. समर्थ मध्ये आलो मी पूर्व एक्सप्रेसचे व्हिडिओ टाकून. व्हेरी गुड समर्थ, गुड जॉब, व्हेरी नाईस, थँक्यू सो मच आल्याबद्दल. प्लीज डबल टॅप करा. तर मी सांगत होती की कालचा एक्सपिरियन्स मी सांगत होती, आणि मी स्वतः एक आर्मी वाईफ असल्यामुळे त्यात जे आर्मी वाईफचं दाखवलंय ना यार, म्हणजे
बाई आज लग्न झालंय आणि त्याच संध्याकाळी तो माणूस निघाला. दुसऱ्या दिवशी सकाळी निघाला. मी सिक्कीमला ड्युटी चालू आहे माझी. ओके आर्मी मॅन. तुम्ही आर्मी मॅन आहात का? मी तुळजापूरचा आहे. नमस्कार NKG दादा, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं. तुम्ही पण आर्मीमध्ये आहात का? तर असं झालं की माझ्या डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं यार. माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी थांबत नव्हतं. मेन म्हणजे जेव्हा आपला नवरा सुट्टीवर येतो आणि त्याचा जायचा टायमिंग होतो ना, तेव्हा मला मला सगळं माझं आठवायला लागलं. कारण माझा अजूनही अंगावर काटा आलाय. खरंच सांगते, अंगावर काटा येतोय. जेव्हा आपला नवरा सुट्टीला येतो आणि जातो परत. हो, माझी आर्मीमध्ये ड्युटी चालू आहे. NKG दादा, खूप खूप स्वागत आहे दादा. खूप खूप स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं. बघा आर्मी मॅन हे दादा सिक्कीमला आहेत. किती भारी यार. दादांना पण माहीत असेल जर त्यांचं लग्न झालं असेल किंवा आई-वडील असतात आपल्या घरी. जेव्हा जेव्हा गोष्ट म्हणजे आपल्यासोबत घडते, तेव्हा त्यांच्यासाठी किती अभिमानाची गोष्ट असते. म्हणजे एखादा आर्मी मॅन शहीद होतो. दत्तात्रय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. तर जेव्हा शहीद होतो तेव्हा अ, तो माणूस तिथूनच अमर होतो यार. पण जेव्हा ते सगळं म्हणजे बघण्याची जी ताकद असते ना, ते युद्ध पण खूप मोठं असतं आपल्यासाठी. आणि मी 2025 मध्ये जे सगळं झालं तेव्हा मी इकडेच होती. मी ते सगळं पाहिलंय. म्हणजे मी पाहिलेलं आणि ते माझ्या डोळ्यासमोर जे चित्र दाखवत दाखवत होते, त्यात मी स्वतःला इमॅजिन करत होते. त्यामुळे मला ना अक्षरशः म्हणजे डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं. माझे मिस्टर म्हणतात, "यार तुला उगाच आणलं, आणता नाही होतं." आणि म्हणजे एखाद्या स्त्रीची आपला नवरा बॉर्डरवर आहे, लढाई करतोय आणि आपण घरी आहोत आणि तिथली काय कंडिशन असेल हेही त्यावेळी समजत नव्हतं. त्यावेळी हेही समजत नव्हतं, की आपला नवरा जिवंत आहे की काय? आहे की नाही? हे पण जेव्हा तिकडचे लोक येतील मेसेज घेऊन तेव्हा कळत होतं. आता तेव्हासारखे फोन पण नव्हते. म्हणजे किती ते वेदनादायक आहे. मला तर रात्री झोपही नाही लागली. खूप आहे भयंकर. आणखी हो, माझं लग्न झालेलं आहे. 9 वर्षाची मुलगी, 6 वर्षाचा मुलगा आहे. वाह, वाह, वाह! खूप छान दादा. तुम्हाला म्हणजे मी तुमच्या मिसेसचं म्हणजे तुमची फौजनचं मी दुःख समजू शकते, की जेव्हा तुम्ही अ, सुट्टीला जातात आणि सुट्टी संपून जेव्हा घरी येता, म्हणजे जॉबला येतात, तेव्हा त्या ताईंचं किती दुःख असेल ना, त्यांना त्या म्हणजे बाळांना सांभाळून स्वतःला सांभाळायचं असतं. जेव्हा आपला नवरा आपल्याला सोडून जातो ना, तेव्हा त्या आईला आई म्हणून सांभाळायचं असतं आणि प्लस स्वतः आपण एक आर्मीवाल्याची बायको आहे. हेही त्यांना सांभाळायचं असतं आणि घरात कोणालाही न दाखवता ते दुःख सहन करायचं असतं. खरंच ही गोष्ट खरंच खूप ही गोष्ट खरंच खूप माझ्यासाठी ना, कालचा पिक्चर मला ह्याचसाठी बघायचा नव्हता. भलेही तो पिक्चर होता यार, भले ती ॲक्टिंग होती, सगळं होतं. पण एका आर्मी वाईफसाठी ना तो इथला विषय असतो. ते शब्दात पण नाही सांगू शकत. दत्तात्रय दादा म्हणतात लाईक केलं आहे. धन्यवाद दत्तात्रय दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझे मिस्टर सांगतात, की म्हणजे काय सांगू आता? म्हणजे ते तर पिक्चर होता, पण जेव्हा रिअल पर्सन असतात, जेव्हा सोल्जर असतात, ते कसे काय म्हणजे झेलतात ही सगळी सिच्युएशन. म्हणजे इकडे तर खायला पण नसतं आणि इकडे तर ड्युटी असते. युद्ध सुरू असतं. मला तर तो पिक्चर म्हणजे मी पूर्ण बघू शकेन की नाही हे पण मला होतं, की बघेन की नाही हा पूर्ण पिक्चर. कारण माझे टिश्यू पेपर तर भिजलेले होते सगळे. खरं सांगते आता मला हसायला येतंय. पण खरं अक्षरशः म्हणजे माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगते, की मी टिश्यू पेपर घेऊन गेलेले. कारण मला माहिती आहे मी एवढी इमोशनल आहे, खूप इमोशनल आहे.
पण ह्या गोष्टींसाठी इमोशनल आहे. विषय दुसरीकडेच गेला आपल्या लाईव्हचा. आणि एनकेचे दादा, तुम्हाला जेव्हा तुम्ही सुट्टीवरून जेव्हा परत ड्युटीला जाता तेव्हा मुलांना सोडून जाण्याचं जे म्हणजे मुलांबरोबर 1 महिना तुमचा कसा जातो हे तुम्हालाही पण नाही कळत असणार. पण नंतर जेव्हा तुम्ही ड्युटी जॉइन करायला जाता तेव्हा पहिले 4-5 दिवस ते तुमच्यासाठी खरंच खूप भयंकर असतील ना. माझ्यासाठी तर म्हणजे माझे मिस्टर जेव्हा जातात ना, म्हणजे आता आता तर मी सध्या त्यांच्यासोबतच आहे. पण जेव्हा माझे मिस्टर जातात इथून म्हणजे घरातून दुसरीकडे म्हणजे जॉबसाठी इथं येतात, तेव्हा तो 2 दिवस माझ्यासाठी खूप म्हणजे डिफिकल्ट असतात माझ्यासाठी. प्रीतम दादा म्हणतायत, "ताई पाणी पिऊन घे थोडं." हो दादा, घेते, घेते, घेते. कदाचित तुम्हाला वाटेल की ताई ॲक्टिंग करते, पण ॲक्टिंग नाहीये दादा ही. ॲक्टिंग नाहीये. आर्मी वाईफ कधी ॲक्टिंग नाही करू शकत. प्लीज मंडळी पटापटा जॉइन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. आणि मग लोकं हे पण म्हणतात माहिती आहे, की "अरे त्याला तर खूप पगार पण आहे. त्याला कॅन्टीनच्या फॅसिलिटी आहेत. मुलांना शिकण्यासाठी त्यांची आर्मी स्कूल आहे." पण आर्मी स्कूल पण काय फुकट शिकवत नाही. तिथं पण थोडेफार पैसे भरावे लागतात. त्याच्यानंतर कॅन्टीन कार्ड आम्हाला ₹1 मध्ये कोण सामान देत नाही. त्यात ₹10 ची वस्तू असेल तर त्याच्यात ₹2 किंवा ₹3 सूट असतं, एवढंच असतं. प्रीतमताई म्हणतात, "ताई असं नाही बोलायचं मला." नाही, तुम्ही नाही बोलत असाल दादा, तुम्ही नाही बोलत असाल, कोणीच नाही बोलणार. पण मला असं वाटतंय, की यार काय पण बघते असं वाटत असेल कोणाला, तर तसं नसतं. तुम्ही नाही बोलणार मला माहिती आहे. मी तुम्हाला ओळखते. पूनमताई म्हणतायत, बाय ताई म्हणतायत. पूनमताई बाय बाय. थँक सो मच लाईव्हला आल्याबद्दल. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉइन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रीतम दादा, तुम्ही कशाला म्हणताय चूक झाली वगैरे? तुम्ही काहीच बोलला नाही आहात. जय रेलवाला, अरे यार अभी क्या दिया पूनम एक्सप्रेस का रूट? जानूम में दिया है, जानूम में जाओ. प्रीतम दादा, तुम्ही असं का म्हणताय? तुम्ही मला काहीच बोलला नाही आहात. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्या पिक्चर मधलं जे शेवटचं गाणं आहे ना, ते लय भारी आहे. मनाला असं इथं टच होतं. लय भारी आहे. कुछ राम भी ऐसे थे जो वापस भी ना आए, असं होतं. ओके जय रेल, आज सुबह मैं पक्का चलाऊंगा गीतांजलि एक्सप्रेस. नहीं आज नहीं, कल चलाऊंगा. ओके, कल चला ले भाई, तू कल चला ले. प्रीतम दादा म्हणतायत ओके. प्रीतम दादा ओके. प्रीतम दादा, तुम्ही मध्येच असं काय करायला लागला? कान पड़े तेरे रंग तेरा किस्मों से निकल के खून बहे.
निलेश दादा म्हणता इले इले. नमस्कार ताई, मजेत ना? हो निलेश दादा, तू कसं असं मस्त मा? निलेश दादा तू कसं असं? स्वागत असा तुझा खूप खूप. निलेश दादा मी पण इले काल बॉर्डर टू बघून. सुप्रिया गरवाली, हाय सुप्रिया दीदी, नमस्ते सुप्रिया दीदी, कैसे हो आप? आपका स्वागत है मेरे चैनल पर। रेल भाई आ गया है देखो, ट्रेन चलाने। 14 फेब्रुवारीला माझा दिवस आहे, मग माझा दिवस मधील लोक चेंज होणार आहे, म्हणजे माझं इंजिन. ह्या समर्थलं ना फटके घालायला पाहिजे. काय यार बोलतो तू? जरा तरी कॉमन वालं बोल, माणसासारखं बोल यार. तुम्हाला वाटतं अरे कॉमन तरी बोल, काहीतरी लोक बोलतात तसं बोल की. निलेश दादा म्हणतोय होय मी पण मजेत, धन्यवाद स्वागतासाठी. ओके निलेश दादा. सुप्रिया दीदी बोलते क्या नमस्ते. जय हिंद, जय हिंद फौजन मॅम. निलेश दादा म्हणते कसं वाटलं बॉर्डर टू? निलेश दादा खरं सांगा, अक्षरशः माझ्या तर डोळ्यातनं नुसते दुःख थांबत नव्हती. जैसर इमोशनल सीन इलो तैसर मी रडत, अक्षरशः रडले रडले रडले. पोरा माका सांगतात मम्मी रडा नको ना, मम्मी मम्मी तुका जाऊचा घरात, चल जा जाऊया चल, रडा नको. अशी हालत झालेली माझी, काय सांगू. असं वाटत होतं की त्याच्या जागी मीच असं, समजला दादा. म्हणजे मी स्वतः तिथं हे करत होते, इमॅजिन करत होते. ये लिखा था क्या नमस्ते लिख दिया. ओके ओके सुप्रिया दीदी, खाना बन गया सुप्रिया दीदी. समर्थ बोल, सुप्रिया दीदी बोलती जय हिंद जय हिंद. जे कोणी ओळखतात त्या सर्वांना पण नमस्कार. सुप्रिया दीदी निलेश भाई को जानती है. सुप्रिया दीदी खाना बना लिया? नहीं अभी बनाऊंगी, अभी नहीं बनाए, मन ही नहीं कर रहा है. नंदू दादा म्हणतायत गुड आफ्टरनून. नंदू दादा गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमचं. सुप्रिया दीदी बोलते राधे राधे. सुप्रिया गरवाली बोल रही है सो के उठ रही हूँ अभी. सुप्रिया दीदी ये क्या चलाया है आपने? 6 बजे लाइव आते हो और अभी बाद में सो जाते हो. विनायक दादा नमस्कार. नमस्ते मॅम म्हणतायत. नमस्ते विनायक दादा, कसे आहात तुम्ही? हल्ली 2-3 दिवस तुम्ही आलातच नाही. सुप्रिया दीदी बोलते हाय निलेश भाई. सुप्रिया दीदी निलेश दादाला हाय म्हणते. अब खाना बनाऊंगी. ओके. खाना बनाओगे, सही है. लाइव लाइव लेकर सो जाना, फिर उठकर खाना बनाना. यार हम दोनों एक साथ होना चाहिए था, फिर मैं भी आपके पास साथ ही सो जाती. घर वाले फिर आप रोटी बनाते, मैं सब्जी बनाती, मैं सब्जी बनाती तो आप रोटी बनाते, है ना. अब खाना बनाऊंगी. निलेश दादा म्हणतायत पण माझी पण काहीशी अशीच परिस्थिती होती ताई. नव्या माझ्याकडे बघून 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 एकदम इमोशनल होत होती यार. म्हणजे ना ती मूवी अशी आहे, म्हणजे असू दे त्यात काहीही चुका असू दे, पण होती ना तो विषयच असा आहे की इथं भिडतो यार, इथं भिडतो. आणि मला जेव्हा ना त्यांच्या म्हणजे असं लास्टला फायटिंग वगैरे होत होती ना यार, कसं मरण येऊ शकतं. जे म्हणजे शहीद होतात ना तेव्हा ते कसं धावून येतं सगळं, हे असं बघायला भेटते यार. घरात बसून आपल्याला नाही समजत. निलेश जय हिंद सुप्रिया जी. निलेश सुप्रिया दीदी निलेश भाई आपको जय हिंद सुप्रिया जी बोल रहा है. खूप खूप स्वागत आहे. नव्याला पण समजलं असेल ना की यार आपले पप्पा पण याच कॅटेगरीतले आहेत आणि हेच काम करतात आपल्या देशासाठी. किती अभिमान वाटत असेल ना आपल्या मुलांना पण. हमारे बच्चों को भी मतलब ये रियलाइज होना चाहिए कि हमारे
पिताजी, लेकिन हमारे पापा हमारे देश के लिए क्या करते हैं, कुछ क्या नहीं करते, ये सब कुछ जानना चाहिए बच्चों को। अभी से अपने देश के प्रति जो निष्ठा, जो आदर है, वो अभी से पैदा करना पडेगा. निलेश दादा म्हणतायत, पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला पटापट कमेंट करा. लवकरात लवकर जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. जल्दी जल्दी कमेंट करने का, मिस नहीं करने का, टाइम पे कमेंट करने का. 1 घंटा हो गया लेकिन अभी 20 लाइक भी नहीं हुए. कैसे लोग हैं रे आप? कमेंट भी नहीं करते, लाइक भी नहीं करते. जल्दी कमेंट करने का. टिंग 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 टिंग. रा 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 रा. आले मी. पटापट कमेंट करा मंडळी. कमेंट क्यों नहीं कर रहे हो जी? जल्दी कमेंट करने का, टाइम नहीं लगाने का. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. हो, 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 हेलो प्रिया के 3R04. हेलो नमस्ते. पटापट कमेंट करा. आपका स्वागत है. प्लीज जॉइन मी. डबल टैप करा. संतोष दादा, मी परत धन्यवाद संतोष दादा परत दिल्याबद्दल. थँक्यू सो मच. पटापट कमेंट करा. जॉईन व्हा आपल्या चॅनलला. वो बातें अलबेले. क्या मन मौजी बेफिक्रे थे, क्या मन मौजी बेफिक्रे थे, मौत पे अपने हंसते थे, दिल में वतन को रखने वाले सर पे कफन भी रखते थे. पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. पट्टा कमेंट करा. मेरे मिट्टी के बेटे.
मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. कपन की रखते थे गंगा लहराएंगे हिचकी बन के याद आएंगे वो मिट्टी के बेटे जो वापस ना लौटे, जो वापस ना लौटे, वो मिट्टी के बेटे वादे अलबेले जो वापस ना लौटे, वो वापस ना लौटे, वो मिट्टी के बेटे, मिट्टी के बेटे. ओ, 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 के बेटे. होय ताई, एकदम बरोबर बोललंस. आपण नाही आपल्या मुलांका देशाचं महत्त्व पटवून देणार तर कोण देणार. हल्ली तर देश आपलो जाती धर्मान वेगळो जाता हा ता काय योग्य नाही. हो दादा, खरंच आहे. म्हणजे जातीप्रमाणे वेगळं होत चाललो. असं माणूस नाही राहिला. कारण खरंच म्हणजे आता एवढा काय काय देशामध्ये चाललं ना, सगळीकडे एक तर राजकारण आणि जातभेद याच्यावरच चालला. अरे प्रत्येक म्हणजे जेव्हा आपला देश स्वतंत्र होऊसाठी प्रत्येकान एका एका माणसांना एवढं योगदान दिल्यानं हा त्यांचा सगळा बनवून एकगट्टी होती म्हणून आपलं देश स्वतंत्र झालो. नाहीतर आज आपण काहीतरी वेगळीकडेच असलो असतो, गुलाम म्हणून राहिलो असतो. मग त्याच आपल्या मुलांका समजून द्यायचा की ह्या माणसांनी आपल्या देशासाठी केल्यानी असा आणि तुमका आता करूचा असा. ह्या आपणच समजून द्यायचा लागतला. कारण मुलांच्या मनात आता तुम्ही बघशात ना, तर हे बाहेरचे देश असत त्यांच्या मनात आपल्या भारताविषयी एवढी नफरत का असा. कारण जन्माक इल्यापासूनच त्यांका जन्माक इल्या तर त्यांनी घेऊन येऊ नाहीत डोक्यातनं ना. तिथल्या आई वडील कोणी त्यांच्या जो आजूबाजूचा ह्या होतो ना, तो असं बनलो की शेजारच्या देशाबद्दल द्वेष निर्माण झालो. मग आपण द्वेष न निर्माण करता आपल्या फक्त देशाबद्दल कसं अभिमान वाटतात आपल्या मुलांका आणि जे देशाचे यशोगाथा ते आपण आपल्या मुलांना सांगायला पाहिजे. गजानन दादा नमस्कार. आमची ताई प्रीतीताई लाईक डन नंबर 21. थँक्यू गजानन दादा, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्रीतम दादा जय हिंद. आणि फक्त म्हणजे सय्यारा म्हणा नको किंवा अजून कुठला पिक्चर म्हटला की ह्याच्यामध्ये तुमका रडायला येतो. जेव्हा सय्यारा लागला तेव्हा मुलांनी नुसतं रडून रडून थिएटरमध्ये धिंगाणा घातला. पण जेव्हा हा बॉर्डर 2 लागला, छावा लागला, तेव्हा तुमची मनं कुठे गेली? हां? फक्त तुम्ही लव्ह स्टोरीवर रडता. नुसते रडून रडून काय म्हणतात ते गोंधळ घालतात थिएटरमध्ये. मग जेव्हा आपल्या देशासाठी जे जवान जातात त्यांच्याबद्दल तुम्हाला तर जर आपण दुःख वाटत नाही, तेव्हा कुठे जातो तुमच्या देशाबद्दलचा जो सय्यारा असतो तो? आम्ही आपले लहान भाऊ स्वागत नको. ओके गजानन दादा. गजानन दादा म्हणताय आमचं स्वागत नका करू ताई, आम्ही रोजचेच आहोत. रोजचे असले तरी तुम्ही आमच्यासाठी खास आहात दादा. सगळेजण तुम्ही सर्वजण खास आहात की तुमच्यातला वेळेतला वेळ काढून माझ्या लाईव्हला येतात, सपोर्ट करता तुम्ही सर्वजण.
खरंच खूप खूप धन्यवाद. प्रीतम दादा आहेत, गजानन दादा आहेत, अभिमन्यू दादा पण आहेत. हे जे मला स्टार्टिंगपासून तुम्ही सपोर्ट करता. निलेश दादा आहे. हे सगळे आहेत ना, जे स्टार्टिंगपासून मला सपोर्ट करताय. मी कधीच नाही विसरणार, की माझ्या स्टार्टिंगच्या जर्नीमध्ये तुम्ही माझ्यासोबत होता. अभिमन्यू दादा म्हणतायत, "हाय प्रीती, नमस्कार. जेवण झालं का? कशी आहे?" अभिमन्यू दादा, "मी मस्त आहे. तुम्हालाही नमस्कार." जेवण म्हणजे आता रोटी बनवायची आहे आणि आमटी बनवायची आहे. अ, अभिमन्यू दादा, "प्रीती, मी 22 नंबरला लाईक केला आहे." अभिमन्यू दादा सांगायची गरज नाही आहे. मला माहिती आहे तुम्ही तर करणारच. तुम्हाला मी सांगतच नाही कधी किंवा प्रीतम दादांना. असंच जनरली मी सगळ्या बाकीच्यांना सांगते, की लाईक करा पटापटा. बरोबर ताई म्हणतात प्रीतम दा गजानन दादा म्हणतात, "ताई तुम्ही दादा म्हणता मग या गोष्टी नको." ओके गजानन दादा ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे. आजपासून लक्षात ठेवीन. तर आपल्या मुलांना आपणच देशाबद्दल प्रेम निर्माण करायला पाहिजे, आदर निर्माण करायला पाहिजे आणि देशासाठी काहीतरी करण्याचा त्यांच्या मनात एक म्हणतात बीज अंकुर उमलायला पाहिजे. ते काम आपण करू शकतो. प्रीतम दादा म्हणतायत बरोबर 100% बरोबर. येस दादा. मला अजून आताही इथं बोलताना माझ्या अंगावर आहे बघा काटा येतोय. बोलतानाही काटा येतोय. थँक यू सो मच सर्वांनी मला खूप सपोर्ट केला. खूप खूप धन्यवाद. आज धीरज भाई आला नाही. रोज येतो, आज कुठे राहिला? वो बातें वो वादे अलबेले मिट्टी के बेटे ओ मिट्टी के बेटे. कोणी कोणी पाहिला अजून बॉर्डर टू पिक्चर नक्की मला सांगा, कमेंट करा. आणि तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला? अभिमन्यू दादा तुम्ही केलात का? प्रीतीताई आता गरमी चालू झाली वाटते. नाही हो दादा, हे बघा स्वेटर घालून आहे. गरमी कुठे सुरू होते एवढ्यात? गरमी सुरू होणार मार्च नंतर. मार्च नंतर सुरू होते गरमी. मार्च नंतर गरमी सुरू होणार. जेव्हा काय म्हणतात ते होळी झाली ना की मग गरमी सुरू होते. मुलांचे एक्झाम पण लागल्या आहेत. मुलांचे एक्झाम 2 तारीखपासून आहेत. 2 मार्च का 3 मार्चपासून. पटापटा कमेंट करा. लवकरात लवकर जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. पटापटा कमेंट करा मंडळी. पटापटा कमेंट करा. आज तर ऊन पण नाही गेलं. ऊन कुठे गायब झालं. मी तर मिस्टरांची स्वेटर वगैरे धुवून टाकायला टाकले आणि आज सुकणारच नाही वाटतं. यार धूप आजा बाई. बसून बसून पायात गोळाला. ओ मिट्टी के बेटे वो बांधे. अरे यार माझी बेडशीट पडली. इसकी हिम्मत कैसे हुई? मंडळी पटापटा कमेंट करने का. वो बातें वो वादे अलबेले
काय कसलं आलंय ऐक मंडळी. पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रीती, आज संकष्टी चतुर्थी आहे वाटतंय. हा, संकष्टी चतुर्थी आहे, पण माझा उपवास नाही आहे दादा. माझा उपवास नाही आहे. ही बघा केळी. ह्या केळीला ना केळी लागतात पण वाढतच नाही. बातें हलबेले आजा आजा धूप, आजा आजा धूप, आजा आजा धूप आजा. आज पावसाची लक्षणं दिसत आहेत. तर चला मंडळी, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. लाईव्ह आता संपवते. जेवण करायचं आहे. जेवण झाल्यानंतर मुलीला आणायला जायचं आहे. तुम्ही केळीला खराब पाणी टाकता वाटतं. नाही दादा, पाणीच नाही टाकत आहे त्याला, म्हणून असेल. कारण अगोदरच्या जुन्याच केळी आहेत, आम्ही काही लावल्या नाही आहेत. पण आम्ही पाणी वगैरे नाही इथं टाकत, कारण एका साईडला गॅलरी असल्यामुळे. चेतन पाटील, हाय चेतन दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात चेतन दादा? खूप खूप स्वागत आहे. प्रीतम दादा हसतायत. आम्ही पाणीच टाकत नाही म्हटल्यावर. पाणीच नाही टाकत. मी माझ्या बाल्कनीमध्ये भाज्या वगैरे घातल्या आहेत मस्तपैकी. पालक घातली आहे, मेथी घातली आहे, मिरची लावली आहे, कांदा लावला आहे, कोथिंबीर लावली आहे, ऑलोवेरा लावला आहे, मिरची लावली आहे, सदाफुली लावली आहे. कुठून बोलता तुम्ही ताई? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठले आहात? कुठले आहात दादा तुम्ही? चेतन दादा, अभिजित वंजारे, नमस्कार अभिजित दादा, नमस्कार, स्वागत आहे. स्वागत आहे अभिजित दादा, खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात अभिजित दादा तुम्ही? अभिमन्यू दादा मध्ये प्रीतीताई, आपली मुलं कितवीला शाळेत आहेत? LKG आणि 3रीला. चेतन दादा जळगाववरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे चेतन दादा, चॅनलला जॉईन व्हा प्लीज. वैशाली घोरपडे, पुणे. ओके, वैशाली ताई आहात का तुम्ही? वैशाली ताई नमस्कार. नमस्कार बाळू दादा, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी आलात बाळू दादा लाईव्हला. वैशाली ताई नमस्कार, चॅनलला जॉईन व्हा. वैशाली ताई, आपलं रोज लाईव्ह असतं 11:15 वाजता. जॉईन झालात तर माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन येईल, जर बेल आयकॉनवर क्लिक केलात तर. प्लीज चेतन दादा, अभिजित दादा, सॉरी चेतन दादा आणि वैशाली ताई, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला मराठी माणसाने मराठी माणसाला नक्कीच सपोर्ट कराल अशी आशा व्यक्त करते. मी सबस्क्राईब केलं आहे. हो का दादा? कधी केलात? आता केलात का? निलेश दादा म्हणते मिसिंग लाईव्ह, गडबडीत होय ताई. हो निलेश दादा, काही प्रॉब्लेम नाही, तुझं काम संपय. ये बहन समझदार है, भाई को समझ लेती है. बहन गुस्सा करने वाली नहीं है. नहीं करूँगी मैं गुस्सा. अभिजित दादा म्हणते अगोदर सबस्क्राईब केलं आहे. ओके ओके. हां हां, तरीच म्हणते मला नाव ओळखीचं वाटतंय. हे दादा तर आधी आले, पण चॅनल हिस्ट्रीमध्ये बघितलं तर वाटलं की नाही. चला बरं, चल भेटू पुन्हा. हो दादा, अभिजित दादा अगोदर सबस्क्राईब केलं आहे. ओके ओके. वैशाली ताई, थँक्यू सो मच.
थँक्यू ताई म्हणता. अरे थँक्यू कसला निलेश दादा, थँक्यू कसला त्यात. चेतन दादा चॅनलला जॉईन व्हा प्लीज, पटापटा कमेंट करा. निलेश दादा चांगला टॉपिक होता पण बोलायला मिळाले नाही. तू यायच्या आधीच माझं बोलून झालेलं दादा खूप त्याच्यावरच, आणि अक्षरशः मला पटकन रडू आवरे ना माझं, म्हणून मग मी चेंज केला त्यावर टॉपिक. चेतन दादा नक्की चॅनलला जॉईन व्हा आणि मग आपलं उद्याचं लाईव्ह तुम्हाला जॉईन करायला भेटेल. वैशाली ताई म्हणते जेवण झालं का दीदी? वैशाली ताई जेवण तर आता बनवायचं आहे. मुगाची आमटी बनवायची आहे आणि रोटी बनवायची आहे. चायना नाही तू मला जॉईन होतो मी. चायना नाही, चायना नाही तू मला जॉईन होतो मी म्हणजे काय कळलं नाही चेतन दादा. चेतन दादा म्हटलं मी तुम्हाला. हो मंडळी पटापट डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. हो का, जवानांची जाण आणि माझा भारताची शान अजरामर टिकून राहू दे. हो दादा निलेश दादा खरंच किती म्हणजे ना, बाकी कुठल्या गोष्टीचं वाईट वाटत नाही, पण असं जेव्हा ना युद्ध सुरू वगैरे होतं ना, किती म्हणजे कसं यार, म्हणजे आपल्या जवान कसं या गोष्टीला समोरे जातात, किती त्यांच्यात धाडस असतं, वाघासारखं धाडस असतं, वाघासारखे म्हणजे पुढे जातात प्रत्येक गोष्टीला. फॅशन कम्फर्टेबल वैशाली ताई माझं जेवण झालं आहे दीदी. हो का वैशाली ताई, काय बनवलात तुम्ही? तुमची हजबंड काय काम करतात? माझे हजबंड आर्मीमध्ये आहेत. चेतन दादा हजबंड वो बातें अलबेले ना लौटे वो मिट्टी के बेटे जो वापस ना लौटे बातें हैं अलबेले. पावट्याची भाजी आणि चपात्या. वा वा वा. पावट्याची भाजी सोलायला कंटाळ येतो ना, सोलायला कंटाळ येतो. पावट्याची भाजी करायला काय आणि खायला आवडते, पण करायला लागलंय म्हणजे सोलायला लय कंटाळ येतो. ओ मिट्टी के बेटे आहा ला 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 ला. प्रियांका गो छान बोलतले तू गाणं. प्रियांका ताई कुठून बोलताय? काय हो प्रियांका, तुम्ही नाव बदलून येतात, काय बनायचं आता आहे का? कधी वेगळ्या आडीने येतात तर कधी वेगळ्या आडीने येतात. चेतन दादा आर्मीमध्ये कुठं हे सगळं नाही दादा सांगू शकत, पण आम्ही लाईव्ह माझे जम्मू काश्मीरवरून आहे. अजय दादा म्हणते आज कोणी पोरगी बघा म्हणणार नाही आलं काय. मग अशी एकाची आठवण काढलेली धीरजची, पण तो आलाच नाही. आणि अजय दादा तू तर मला चॅनलला जॉईनच नाही केलंस, खोटं बोललास तू. चॅनलला जॉईन तरी करायचं ना रे.
अभिमन्यू दादा म्हणते प्रीतीताई तुला नशीबवान आहेस, तुला फौजी नवरा भेटल्याबद्दल. प्रीतीताई तुझा प्रॉपर गाव कोणता आहे? अभिमन्यू दादा हे तर म्हटलं तर मला पटलंय, कारण मी खरंच अभिमान आहे मला, मी एका आर्मीवाल्याची बायको आहे. कारण हे हे नशीब प्रत्येकाला नसतं आणि प्रत्येकालाच आर्मीवाल्याला बायको मिळते, पण प्रत्येक मुलीला आर्मीवाला नवरा नाही मिळत, बरोबर ना? आर्मीवाला नवरा नाही मिळत प्रत्येक मुलीला. प्रत्येक मुलाला मुलगी म्हणून मुलगी भेटते, नवरी म्हणून, पण प्रत्येक आर्मीवाल्याला मुलगी भेटत नाही. म्हणजे मुलीला नवरा भेटत नाही आर्मीवाला, असं म्हणायचं आहे. तर मी कोकणातली आहे, माझे मिस्टर पण कोकणातलेच आहेत, आम्ही दोघंही कोकणातलीच आहोत. त्यांचंही शिक्षण कोकणातलं, माझंही शिक्षण कोकणातलं, आणि अरेंज मॅरेज आहे आमचं दोघांचंही. आणि खरंच मला यार म्हणजे त्या गोष्टीचं माझे आजोबाही मिलिटरीमध्ये होते, आणि त्यांची जी मेडल वगैरे होती ना, इकडची लावायची मेडल वगैरे बघून मला ना लय भारी वाटायचं. मी हातात घ्यायची आणि त्याला असं बघायची वगैरे, खूप छान वाटायचं. आणि मी विचारायची की आजोबा माझे कसे दिसत असतील, कारण माझ्या आजोबांना मी बघितलं सुद्धा नाहीये, म्हणजे पण त्या ड्रेसमध्ये आजोबा माझे कसे दिसत असतील हे मी स्वतःच इमेजिन करायची. म्हणजे माझ्या आत्याचा जन्म झाला आणि गेली, त्यानंतर आजोबांनी आजोबांनी नंतर मग वाटतं जॉब सोडला वाटतं थोड्या वर्षांनी, कारण मुलं लहान होती वगैरे त्यांना सांभाळायला. पण मला म्हणजे नेहमी वाटायचं की माझे आजोबा कसे आर्मीमध्ये दिसत असतील हे मला नेहमी वाटायचं, आणि त्या ड्रेसचं मला कौतुक ना खूप असायचं. पण जेव्हा मला ह्यांचं स्थळ आलं ना, तेव्हा आई नकोच म्हणत होती. का तर आर्मीवाल्याला नको बाबा, खूप लांब राहत होतो, आपल्या फॅमिलीपासून दूर, बायकोपासून दूर. पण माझं फक्त एकच म्हणणं होतं, तेव्हा मला बरं वाटलं की आर्मीवाला माझा म्हणजे नवरा म्हणून भेटला. आणि मला तेव्हाही एवढं असं काय वाटलं नव्हतं की आर्मी वाईफ बनणं म्हणजे काय असतं, की प्रत्येक गोष्टीमध्ये सॅक्रिफाईस असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये सॅक्रिफाईस असतो, की म्हणजे नवऱ्यापासून लांब राहणं, आणि छोट्या मोठ्या सगळ्या सणांना नवऱ्यापासून दूर राहून घरात सगळ्यांबरोबर असलं तरी एकटं वाटणं, हे खूप आर्मी वाईफसाठी भयंकर आहे. जरी तुमच्या घरात जरी किती माणसं असली ना, खूप माणसं जरी असली तरी ती आर्मी वाईफ ना एकटी असते, किती माणसं असली तरी. आणि त्या प्रत्येक सणाला ना आपल्या नवऱ्याची उणीव भासत असते, की यार आपला पण नवरा सगळ्यांसोबत असता तर मी पण सगळ्यांसारखीच वावरली असती. म्हणजे वावरायला तसं काही नाही, पण एक खंत असते ना, की यार माझा पण नवरा पाहिजे होता आता या सणाला, सणासुदीला, असं वाटतं. निलेश दादा म्हणतायत, हो ताई, ते सगळं शक्य होते तुमच्यासारख्या गृहिणींमुळे. त्यांच्या पाठीमागे तुम्ही पूर्ण घराला सांभाळता, दरवाजावर वाट पाहत. हे काही सोपं गोष्ट नाही. तुमचा अभिमान आहे आम्हाला. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. म्हणजे कोणाला तरी कळतंय की म्हणजे असं म्हणतात की आर्मी वाईफांना लय गुरूर असतो, लय माज असतो, असं पण खूप मी कानावर ऐकलंय. स्वतः आकडत असतात, चला आम्हाला कॅन्टीनचं भेटतं, हे भेटतं, आमच्या क्वार्टर्स हे. एखादी असेल तशातली, पण सगळ्यात तशा नसतात. पण मला म्हणायचं एवढंच आहे की तिच्यासारखं सॅक्रिफाईस ना कोणी नाही करत आयुष्यात, कोणीच नाही करत. आता बघा, इथं 3 वर्ष आम्ही असतो, यायला 1 वर्ष आम्हाला क्वार्टर भेटतच नाही आधी आल्यावर, आणि भेटली की 2 वर्ष भेटायची, नंतर पोस्टिंग येणार, मग त्याच्या आधी 5-6 महिनेच आपण इथून पळून म्हणजे जातोच आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी. म्हणजे धड कुठेच आम्हाला म्हणजे असं थारा नसतो. वैशाली ते म्हणतात सुका पावटा पण मिळतो दीदी. हा, सुका पावटा पण मिळतो, तोच सांगते, सोलायला कंटाळा येतो. प्रियंका हसतायत, प्रीतम दादा हसतायत, चेतन दादा म्हणतात तुमची हसबंड आर्मीत कुठं आहेत? जम्मूला आहे दादा. वामन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं खूप खूप. चेतन दादा मध्ये मी तुम्हाला लाईक करतो, थँक्यू सो मच.
प्लीज लाईक करा चॅनलला आणि जॉईन पण व्हा. चेतन दादा, प्रियंका, बर्फ पडतो का गं तिथं? हो, मी काल परवाच्या दिवशीच गेलेली याला काय ते पत्नी टॉपला बर्फ बघायला गेलेली, त्याचा व्हिडिओ येणार आहे. अजय दादा म्हणतात चिकन मोमोज बनवा उद्या. हा, नक्की बनवेन. वामन दादा म्हणतात छान मॅडम. तुम्हाला वैशाली म्हणतात तुम्हाला मुलं किती आहेत? मला 2 मुली आहेत, एक 3रीला आणि एक LKGला. प्रियंका म्हणते ताई आर्मी वाले वाघ असतो त्याला वाघीण शोभते, शेळ्या नाही. बरोबर बरोबर म्हटलं ताई, खरंच आहे. कुशल दादा म्हणताई तुम्ही माझ्या मावशी सारख्या दिसता. हो का? मावशी सारखी दिसते का? मावशीच म्हण मग मला. अजय दादा म्हणते प्राऊड वाईफ ऑफ इंडियन आर्मी मॅन. थँक्यू अजय दादा, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच यार. खूप सपोर्ट करताय तुम्ही सगळेजण. निलेश दादा ताई समजू शकतो आम्ही खूप सहन करून, पण तू इतक्या आत्मीयतेने आमच्याशी संवाद साधतेस, आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. धन्यवाद निलेश दादा, धन्यवाद. म्हणजे माझे काही एक्सपिरियन्स आहेत इथले वगैरे, ते मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडतात. आता मी कालच पिक्चर बघायला गेलेली, अक्षरशः माझं मला तर असं काळच माझं पिळवटून निघते ना, तसं झालेलं. म्हणजे मीच त्या पिक्चरमध्ये मी स्वतःलाच इमॅजिन करत होती की यार त्यांच्या वाईफ म्हणजे हे माझे मिस्टर आहेत आणि मी आहे, हेच माझं इमॅजिन चाललेलं होतं. म्हणजे मी एवढ्या इमॅजिनमध्ये घुसत होती. म्हणजे तुम्ही म्हणाल की ही ताई मॅड वगैरे झाली की, तसं काही नाही आहे. तसं काही नाही आहे त्या बाबांनो, की फक्त एवढंच की यार कसं सहन करतायत ती माणसं, एवढ्या बर्फात राहतात, म्हणजे अशा ह्या स्थितीमध्ये. आणि तो जो पोशाख आहे ना आर्मीचा, तुम्ही बघितल्यावर तो माणूस कसाही असू दे, हा काळा असू दे, गोरा असू दे, हा म्हणजे कसाही असू दे, पण त्या पोशाखामध्ये प्रत्येक माणूस एकदम रुबाबदार आणि काय म्हणतो एकदम हिरो दिसतो. खरा हिरो तर आपला नवरा म्हणजे आर्मी मॅन आहे. मामन आम्ही आर्मी देशभक्त रहता है. येस मामन दादा. चेतन दादा तुम्ही लय सुंदर आहात. धन्यवाद चेतन दादा, धन्यवाद. श्रेयाताई म्हणते दीदी मी आता ट्रेनमध्ये काशी विश्वनाथला चालली आहे. हो का खूप खूप स्वागत आहे श्रेया, तू जा आणि तुला हॅप्पी जर्नी आमच्याकडून, कोकणची माणसं साधी बोळी या फॅमिलीकडून तुला हॅप्पी जर्नी. चांगला प्रवास कर, व्यवस्थित पोहोच आणि आम्हाला कळव. प्रियंका होते गोमाय तू संडेला गेली होती ना गो? होय होय प्रियंका ताई, संडे गेला होतोय. मस्त बर्फ बघून येले. वामन दादा म्हणतात हाय वामन दादा, आपको मॅडम जॉईन किया आहे. वामन दादा थँक्यू सो मच. सीड गावडे म्हणतात काही महत्त्वाचं सांगा ना, भारतामध्ये सध्या काय चालू आहे? ते मी नाही सांगू शकत, तुम्ही मोबाईलमध्ये किंवा न्यूजमध्ये पहा की भारतात सध्या काय चालू आहे हे. अजय दादा म्हणते देशाची सेवा करणाऱ्या सैनिकांची पत्नी असणे म्हणजे अभिमान आहे. हो दादा, नक्कीच माझ्यासाठी ते अभिमानाचीच गोष्ट आहे. आणि पण ते प्रत्येकाला नाही कळत की म्हणतात की हिला नुसतं नवऱ्याबरोबर फिरायला पाहिजे, कधी नाही मौका भेटला की नवऱ्याबरोबर जायला बघते. पण अशी पण म्हणणारी आहेत लोक, हा मंडळी, अशी पण म्हणणारी लोक आहेत की नवऱ्याबरोबर राहायला बघते. पण मला सांगा, एखादी स्त्री जर आर्मीवाला नवरा आहे आणि त्याला तिथं क्वार्टर्स वगैरे भेटतात जिथं आहे तो, तर जाणं चुकीचं आहे का बरोबर आहे मला सांगा. निलेश दादा वा ताई खूप छान बोललीस, एकदम मनातले. थँक्यू निलेश दादा, थँक्यू. अभिजित वैशाली ताई म्हणते येते मी दीदी. हो वैशाली ताई, नक्की या पुन्हा. हे बघ चेतन, फालतू मला कमेंट करायची नाही, मी आधीच सांगितले, फालतू कमेंट करायची नाही. तुला जर यायचं आहे लाईव्हला तर व्यवस्थित बोलायचं, नाही तर इथून कल्टी मारायची, समजलं ना? इथून कल्टी मारायची. काय म्हटलं? इथून कल्टी मारायची. परत मला आता कमेंट दिसता गमा नाही तुझी. प्रियंका देवी म्हणते इंडिया में फॉग चल रहा है. येस. प्रियंका ताई म्हणतात प्रीतम दादा म्हणते भाऊ नीट बोल. अरे त्याला अक्कल कुठे हाय? पटकन कल्टी मारायचं, परत कमेंट दिसता गम्मा नाही मला तुझी, समजलं?
परत कमेंट यायचीच नाही. आता कमेंट करायची हिम्मत पण नाही करायची, हिम्मतच नाही करायची. प्रियंका ताई म्हणतात, अरे आर्मीवाल्यांचं आयुष्य खूप खडतड असतं आणि जर त्या आयुष्यात त्याला त्याच्या अर्धांगिनीची साथ मिळते तर त्या परमिशन भेटते की पोस्टिंगच्या ठिकाणी बायकोला नेऊ शकतो, तर त्यात काय चुकीचं आहे असली. प्रियंका ताई म्हणते, आणि अशा घाणेरड्या मेंटलीच्या माणसांचा मला खूप राग येतो. त्याची बायको आहे, तो जाणारच ना, आणि बायकोची जबाबदारी हा नवरा आणि मुलं आहे की नातेवाईक. राईट ताई. हेच तर मला म्हणजे सांगायचं आहे की आम्ही आमच्या म्हातारपणी आम्ही काय आठवणार, की आम्ही एकत्रच राहिलो नाही, सुखदुःखाच्या वेळी एकत्रच राहिलो नाही, हेच आठवणार आहे ना. जर मी त्यांना आता आताच्या ह्या क्षणात एवढे लांब आहेत, तर चांगलं खाऊ पिऊ आणि एकमेकांच्या मनातलं शेअरिंग करायला जर मी आहे त्यांच्यासोबत, तर चुकीचं का कुठे आहे. अशीही लोक असतात की काही काही लोकांना आपल्या सुनांना वगैरे पाठवायचं नसतं, म्हणजे त्यांच्यासोबत फक्त घरीच राहायला पाहिजे असं असतं, असं पण असतं. मी ऐकलंय खूप ठिकाणी असं. प्रियंका ताई म्हणते, चेतन बडव्या समोरची बसली ना, ती आर्मी वाईफ आहे, एका देशासाठी लढणाऱ्या व्यक्तीची बायको आहे, तिच्याबद्दल अपशब्द खपून गेले जाणार नाहीत. थँक्यू प्रियंका ताई. बघ ना, मी त्याला फक्त एकदाच खडसवलं, कुठे गायब झाला बघ. मी त्याला हाईड नाही करणार, मी त्याला आता येणार ना प्रत्येकाला असंच मी बोलून ना त्यांना कल्टी मारायला लावणार. माझ्या लाईव्हला परत यायचं नाही. बघ लाईव्ह, पण यायचं नाही माझ्या लाईव्हला. येशीलच काय तू आता. निलेश दादा म्हणतो, इंडियन U19 क्रिकेट वर्ल्ड कप मेन टीम फायनलला पोचली आहे. ज्यांनी क्रिकेट जगात आणले त्या इंग्लंड देशाला हरवायला आपले U9चे मावळे भिडणार आहेत 6 फेब्रुवारीला, म्हणजे उद्या. वा वा, सगळ्यांनी बघायला पाहिजे ही मॅच आपली इंडियन क्रिकेटची, आणि आपलं इथंही इंडियाचं नाव पुढेपर्यंत जाणार आहे. वामनदादा म्हणते, आमच्या वर्धा मध्ये नवरात्रमध्ये आर्मी फौजीची जास्त गरज असते. जय हिंद महाराष्ट्र. जय हिंद महाराष्ट्र, जय हिंद. प्रीतम दादा म्हणते 100% बरोबर. प्रीतम दादा म्हणते डन. मग मी अशांना हाईड का करू? तुम्ही कल्टी मारा माझ्या लाईव्ह वरून, यायचं नाही. ज्यांना फालतू कमेंट करायचे त्यांनी माझ्या लाईव्हला यायचंच नाही. अगोदर मी त्यांना हाईड करत होती, नंतर टाइम आउट देत होती. आता मी सरळ सांगते, यायचं नाही. फालतू कमेंट करायची असेल तर नाही यायचं. छत्रपती शिवाजी महाराज असते ना, तर असल्यांना कापून घातलं असतं. डोक्यातच जातात असली माणसं. मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. पूजा दीदी, हाय दीदी, मिस यू. पूजा दीदी, कहाँ थे आप इतने दिन से? मिस यू टू पूजा दीदी. मंडळी, पटापटा डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. प्रियंका दीदी बोलते, अरे रक्त खवळते यार, इतकी छान आहे ही, आणि अशी घाणेरडी मनोवृत्तीची माणसं येतात आणि असं बोलूच कसं शकतात? अरे तुम्ही स्त्रीचा आदर नाही करत, पण एक आर्मीवाल्याचा तरी आदर करा. ती त्याची अर्धांगिनी त्या गोष्टीचा. अरे त्यांना त्याची किंमत असते ना. जर एखाद्या फौजीची किंमत असती तर त्यांनी आदर केला असता ना ग. पण अशांना जर फौजीची काय पडलीच नाही आहे, त्यांना फक्त काय, आपण इंडियामध्ये मस्तपैकी आरामात राहतोय, मरू दे तिकडे फौजी, आपल्याला काय होतंय, ह्या कॅटेगरीतले आहेत ते. त्याची बायको कुठे मरू दे, किंवा त्यांना काय होऊ दे, आपल्याला काय, आपल्याला आरामात मस्त इंडियात मस्तपैकी मस्त जगतोय, इकडे तिकडे पोरींवर लाईन मारतोय. हेच पाहिजे, हेच फक्त जगणारे आहेत, आणि म्हणूनच असले फालतू लाईव्हवर येतात. अजून आता इतकी म्हणजे आता 1 तास 40 मिनिटाची लाईव्ह चालू आहे, पण एकाने सुद्धा बॅड कमेंट केली नाही, पण हा माणूस आला. प्रियांका ताई, असल्यांना ना नाहीये, इथंच नाहीये, हे काळीजच नाहीये. हाय ताई, पूजा दीदी म्हणतायत. हाय पूजा ताई, नमस्कार. पूजा ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं.
पूजा बा बोल रही है दी मैं मैरिज में गई थी। वाह, मैरिज में गई थी क्या? आपका स्वागत है। मैं सोच रही थी की पूजा दीदी आ क्यों नहीं रही है. प्रीतम दादा म्हणतात बरोबर ताई तू बोललीस तू. या कबुतरांच्या ना घाण करतात कबूतर. जशी लोक घाण करतात तशी ही कबूतर घाण करतात. कुठेही प्रियंका ताई यांना कुठेही नेऊन सोडा, हे सुधारण्यातले नाही आहेत. यांना कुठे पण नेऊन सोडलं ना तरी ते आपलं मातीच खाणार, असली लोक असतात ही. यांना काही पडलं नाहीये. हे फक्त काय म्हणतात ते, आता बोलली असती पण राहू दे. सोमनाथ दादा म्हणतात हाय हाय. सोमनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? चॅनलला प्लीज लाईक करा. पूजा दीदी बोलिए क्या बुरी कमेंट की थी दी, कौन था वो? अरे उसको एक ही धमकी में वो चला गया घर, मेरा लाई छोड़ के. एक ही इसमें मतलब डर गया. क्या धमकी दी आपने? मैंने बोला मेरा लाई छोड़ दो. लाई छोड़ने के लिए मैंने बोला, बस यही धमकी है मेरी. अभी के अभी मेरा लाई छोड़ दो. पूजा दीदी म्हणते जेवण झालं का ताई? पूजा ताई नाही हो, लेट येतात ना मुलं, मग गरम गरम बनवायला पाहिजे म्हणून नाही बनवलंय अजून. TN5 हाय. आता येतील नवीन दुसऱ्या आयडीने वगैरे आणि कमेंट करायला. जेवण झालं का ताई? पूजा ताई म्हणते पूजा ताई तयारी करून ठेवली आहे, फक्त स्वाहा करायचं आहे. वामन दादा म्हणते इंडियन आर्मी फोर्स. येस दादा, वामन दादा खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांना रिस्पेक्ट आहे इंडियन आर्मीची, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. प्रियंका गो नारळ फिरव त्याच्यावरून. आता फिरवतेच बघ. सोपान जाधव म्हणतात हॅलो हॅलो हॅलो. सोपान दादा नमस्कार, कुठून आहात? निलेश दादा म्हणते प्रियंका काही जण गटारातले किडे असतात, ते किडे येणार आणि त्यांना चिडायला तुमच्यासारखे आहेत, ते बघून बरे वाटले. हा निलेश दादा, आता माझ्या लाईव्हला अशी माणसं आहेत ना की मला काही बोलायची गरजच नाही. माझ्या बोलायच्या आधीच जी मी कमवलेली माणसं आहेत ना अशी, ती माझ्यासाठी लढतात. खरंच बरं वाटलं की म्हणजे सगळे जे आहेत ना ते मला आता सपोर्टिव्ह. आता मला अशी भीती नाही वाटत. सगळे भलेही माझ्याकडे कमी माणसं असू दे, पण सगळी जोडलेली माणसं आहेत. तुम्ही कुठून आहात? मी कोकणातून आहे दादा. वामन दादा म्हणता हाय. प्रीतम दादा म्हणते बरोबर ताई, आप कोकणी हो क्या? हाँ मैं कोकणी है, मैं कोकण से हूँ. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना, कुछ समझ नहीं आ रहा है. अगेंस्ट कॉपीराइट मैं हूँ, महाराष्ट्र से, कोकण से, और मेरा चैनल है कोकणची माणसं साधी बोळी. प्लीज़ आप चैनल को ज्वाइन करना, फिर आपको समझ में आएगा. प्रियंका दादा, प्रीतम दादा फक्त बरोबर ताई हेच बोलत आहेत. प्रीतम दादा फक्त बरोबर ताई हेच बोलत आहेत. प्रीतम दादा मला तेच बरोबर ताई, बरोबर ताई. मराठी येते मॅडम. हां. कॉप सूरज हाय. सूरज दादा नमस्कार, स्वागत आहे. प्रीतम दादा हसतायत. स्वागत आहे सर्वांचं कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज पटापट डबल टॅप करा. प्रीतम दादा हसतायत. अजून 10 मिनिटं लाईव्ह फक्त. सूरज दादा स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. पूजा दीदी प्लीज डबल टैप करो. दीदी दी कैसे हो आप? पूजा दीदी मैं तो बहुत अच्छी हूँ, आप कैसे हो? शादी वगैरह अच्छे से हो गई? प्रीतम दादा म्हणतात काय बोलणार आता, तूच सांग याला. हो प्रीतम दादा तुम्ही काय बोलत नाही हो, बोला की हो. क्रॉप्स म्हणतात. सूरज दादा म्हणते श्री स्वामी समर्थ ताई. ताईडे. वाव, ताईडे शब्द माझे भाऊजी जे आहेत ना, माझ्या छोट्या बहिणीचे मिस्टर, ते पण मला ताईडेच म्हणतात.
श्री स्वामी समर्थ. पूजा दीदी बोल रही है दी कर दिया लाईक टू. थँक्यू पूजा बा. निलेश दादा म्हणताय वेल डन ताई, आपुलकीने जोडलेली माणसं साथ देत आहेत हे बघून बरं वाटले. तुझे पण कौतुक अशी माणसं जोडल्याबद्दल. हां दादा, गर्दी जमा करण्यापेक्षा जी जीवाला जीव देणारी माणसं आहेत ना, ती जोडायला पाहिजे, है की ना. गर्दी जोडण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. जर आपण माणसाला माणुसकीने जर जर जोडली ना, तरच आपण या जमान्यात टिकू शकतो. नाहीतर काय आपलं भीड तर जमा होतेच कुठे पण. प्रीतम दादा काम चालू आहे ताई. हो प्रीतम दादा, कोई बात नहीं, काही नाही, चालतंय, ठीक आहे दादा. पूजा दीदी, पूजा बा बोल रही है शादी अच्छी रही है लेकिन थक गई हूँ. हाँ, शादी में तो थक ही जाते हैं ना. वामन दादा म्हणते जेवण झालं का मॅडम. नाही दादा, नाही दादा, अजिबात झालं नाही अजून, जेवण करायचं आहे. निलेश दादा म्हणता एकदम बरोबर. हो निलेश दादा, मग काय. सूरज ताई काम झालं का आपलं. कामं तर झाली आहेत, फक्त आता जेवण करायचं आहे, कारण थंडी असल्यामुळे मुलंही लवकर येत नाही स्कूलमधून, उशिरा येतात. आता एक छोटी येईल, ती आल्या आल्या मी त्यांना जेवण देत नाही मुलांना, म्हणजे छोटीला तर देत नाही, अर्ध्या तासाने देते. पूजा दीदी बोल रही है कितने दिनों के बाद. हाँ, कितने दिनों के बाद. प्रियंका आला बघे अजून नालायक. हां, नाही तर काय फालतूगिरी यांची. अरे तोच माणूस असणार, वेगवेगळ्या आयडीने येतो, है ना, वेगवेगळ्या आयडीने येतात ते. पूजा दीदी बोल रही है मैंने आपको कमेंट भी किया था, टाइम का पता नहीं था, यूट्यूब में आ रही थी बट आप लाइव में नहीं होते थे. हाँ पूजा दीदी, मेरा 2 बजे का टाइम अभी मैंने चेंज कर दिया ना, तो मैंने कल आपकी कमेंट देखी मैंने, तो मैंने फिर रिप्लाई दिया आपको. थँक्यू पूजा दीदी, आप लाईव्ह आहे. प्रियंका ताई तुम्ही जेवलात का. तन्मय, हे बघ तोच माणूस वेगवेगळ्या आयडीने येणार. वा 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 वा. ताई तुझी लाईव्ह म्हणजे आयुर्वेदिक आहे. मेंबर्स हळूहळू जुळत असली तरी उपचार चांगला करत आहेस. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. तन्मय फुट जा इधर से, नहीं तो फुट जा इधर से. प्रियंका ताई म्हणते जलती है दुनिया जलाने वाला चाहिए, आर्मी वाइफ. यस हम जलाएंगे. ऐसे जो गंदे कमेंट करते हैं उनको तो जलाएंगे, ऐसे जलाएंगे की लाईव्ह पे नहीं आएंगे. शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं खूप खूप. निलेश दादा म्हणते मला तर बॅड कमेंट दिसतच नाही आहे, असे कसे होतं. मी आता एक आलेली ती हटवली, आणि ज्याने केलेली त्याची मेसेज स्वतःच हटली आहे. जय भारत. वामन दरवेकर वर्धा. बाय मॅडम. बाय वामन दादा, बाय बाय, काळजी घ्या. पुन्हा लाईव्हला उद्या 11:15 वाजता नक्की या. प्रीतम दादा म्हणते 100%. निलेश दादा म्हणते वा प्रियांका वा. प्रियांका ताई पण वाघीण आहेत बघा. वामन दादा म्हणतात त्याला ब्लॉक करा. ब्लॉक करायची गरज नाही, तो गेला बघा. प्रियांका ताई म्हणतात निलेश दादा ऑल मेसेज करा. निलेश डायरी मध्ये लिहिलं का आयडी ताई. हा स्क्रीनशॉट सकट काढून घेतलाय, आता लिहिणार. निलेश कोयंडे मध्ये ऑल कसे करायचे प्रियांका. पटापटा डबल टॅप करा, एकच लाईक पाहिजे आहे. आता मी आता लाईव्ह संपवते, खुशीला आणायला जायचं आहे, त्यामुळे ओनली 5 मिनिट राहिली आहे बस यायला. बाय बाय. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. दी खाने में क्या बनाया है.
मूंग की सब्जी बनवाऊंगी। और ये क्या, रोटी। इले ताई किती डायरी भरली. अरे दादा, आता माझ्या लाईव्हला कोणी येतच नाही. आजच आलं बघ. खूप दिवसांनी आजच आलं, नाही तर माझ्या लाईव्हला हल्ली कोण बॅड कमेंटच नसतात. सुनीता ताई म्हणतात हाय सुनीता ताई. किशोर दादा म्हणतात हॅलो, प्लीज डबल टॅप. किशोर दादा चॅनलला जॉईन व्हा. आता माझं लाईव्ह संपतंय, पण पुढच्या लाईव्हला तुम्हाला नक्की यायला भेटेल. जनार्दन भाऊ म्हणतात नमस्कार मंडळी, नमस्कार. कसे आहात तुम्ही जनार्दन दादा? स्वागत आहे. चॅनलला जॉईन व्हा. जनार्दन दादा खूप दिवसांनी आला तुम्ही. सुनीता म्हणते काय करत आहात? सुनीता ताई आता खुशीला आणायला जाते. किशोर दादा म्हणतात ओके. किशोर दादा जॉईन व्हा. उद्या 11:15 वाजता भेटू आपण. ज्यांनी ज्यांनी जॉईन नाही झाली आहेत त्यांनी प्लीज जॉईन व्हा, म्हणजे आपण 11:15 वाजता उद्या भेटू. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. समाधान म्हणतायत नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. चला आता स्वयंपाक करू. हो, दोघांनी पण आता स्वयंपाक करू. तर समाधान दादा खूप खूप स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा चॅनलला. आणि आता माझं लाईव्ह संपतंय. आता मुलीला आणायला जायचं आहे, त्यानंतर येऊन जेवण करायचं. खूप कामं आहेत आता. थँक्यू सर्वांनी आल्याबद्दल. हजबंड येतील आता. हां, आमचे तर लेटच येणार आहेत सुनीता ताई. मगे काय तुका घाणेरड्या कमेंट व्हाया म्हणजे का? माका कशा घाणेरडे कमेंट होय? प्रियंका दादा, प्रियंका ताई म्हणतात ओके निलेश दादा, बाय बाय, टेक केअर, बाय बाय. तुम्ही मगाशी बोलताना 10 कमेंट येत नाही. तेच मला, माझ्याकडे एक डायरी आहे, ज्यांची बॅड कमेंट करतात त्यांची आयडी लिहून ठेवते मी. तर निलेश दादांनी विचारलं की किती भरल्या, तर मी म्हटले माझ्या लाईव्हवर आता घाण कमेंट येत नाही. आजच आली एक कमेंट, 2 कमेंट आल्या आजच, खूप दिवसांनी आल्या. मी ते सांगत होती, मला घाण कमेंट आवडत नाही दादा. का मला आवडते? श्रद्धा सावंत, तुम मुलींची नावं घेऊन येतात हे भिकारी. योगेश राजपूत हाय भाय. समाधान दादा म्हणतात जेवण झालं का ताई? हा, आता जेवणार आहे, जेवण बनवायचं आहे. प्रियंका ताई, श्रद्धा ताई तुझ्या आईला नाही का? श्रद्धा नाही आहे ही, श्रद्धाचं नाव फक्त आहे. हा श्रद्धो आहे, श्रद्धो. अच्छा असं होय, ओके जनार्दन दादा, बाय बाय. प्रियंका ताई बाय बाय. उद्या नक्की या 11:15 वाजता. आता मी जाते, बाय बाय. मॅडम आपके 2 मेंबर जॉईन करती है. ओके वामन दादा, थँक्यू सो मच, बाय बाय. काळजी घ्या आणि उद्या नक्की या सर्वांनी. किरण आर के बाय बाय. किरण दादा चॅनलला जॉईन व्हा. आता मी आता लाईव्ह संपवते. समाधान दादा तुम्ही कुठून आहात? मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे. चला गाडी येईल आता. निलेश, श्रद्धा सावंत तुझ्या हे बघ ठीक. ओके, टुमॉरो विल यू जॉईन युअर चॅनल? येस येस. निलेश दादा थांबू का मी? ठीक आहे थांबते. मला दिसत नाही उन्हात न. चला खुशीला आणायला जाऊ मग.
एवढा वेळ थांबून सुद्धा ताई मी का व्हिडिओ बनवले नाही. निलेश दादा, श्रद्धा सावंत, समाधान दादा, एके दिवशी समुद्र किनारा दाखवा ना ताई. प्रियंका ताई म्हणतायत सुनीता ताई तुम्ही बाहेर थांबला आहे का? हा, माझ्या शेजारी आहेत सुनीता ताई, त्यांचं पण चॅनल आहे एज्युकेशनचं. खूप छान अभ्यास शिकवतात त्या, छान छान ट्रिक शिकवतात. तर चला निलेश दादा, मी निघू का आता? सगळे बॅड कमेंटवाले पळाले. श्रद्धा सावंत, तुझ्या आईला विचार तुला जन्म देताना कोणत्या गटारात झोपली होती ते. हे बघ, वा रे दादा, निलेश दादा, हे पण रूप मला तुझा आज दिसलं. पण निलेश दादा, हे बघ, निलेश दादा शांत हो, शांत हो निलेश दादा. निलेश दादा शांत हो. श्रद्धा सावंत, तुझ्या आईने कुठला संडास घालला आणि ते तुझ्यासारखे घाण पैदा झाले आहे. जाऊ दे निलेश दादा, हा तुझं डोकं खराब करून नको घेऊ. बाय बाय मंडळी, भूली गए हमें.